नेक्स्ट मेथड बघणार आहे जी आपल्याला एक्सरसाइज 2.3 सॉल्व करण्यासाठी लागणार आहे. सो क्वाड्रॅटिक इक्वेशन्स कॅन बी सॉल्व्ड बाय अनदर मेथड नोन ॲज कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड. सो ही मेथड नक्की काय आहे हे आपण डिटेल मध्ये समजून घेऊया. त्याच्यासाठी मी एक एक्झाम्पल पण घेतलं इथे. त्या एक्झाम्पलच्या मदतीनेच आपण हे ट्राय करणार आहे की कसं ही मेथड आपल्याला अप्लाय करता येणार आहे. सो बघा या मेथड मध्ये काय असतं की तुम्हाला माहित आहे कुठलाही कंप्लीट स्क्वेअर असेल लाईक a मायनस b चा स्क्वेअर असेल किंवा a प्लस b चा स्क्वेअर असेल त्याच्यामध्ये तीन टर्म्स असतात फर्स्ट सेकंड आणि थर्ड. इथं पण फर्स्ट सेकंड आणि थर्ड. फक्त ही साइन चेंज होते बघा. इथे जर मायनस असेल तर इथे मायनस आहे आणि इथे जर प्लस असेल तर इथं प्लस आहे. तर इथे आपण करायचं काय तर हे जे आपले पहिले दोन टर्म्स असतात म्हणजे कुठले इथं 5x² मायनस 4x आहे हे पहिले दोन टर्म्स म्हणजे इथले हे पहिले दोन टर्म्स आहेत a² मायनस 2ab. लक्षात आलं. मग ही थर्ड टर्म जी आहे ना ती आपण ऍडजस्ट करायची आहे ज्याला b² म्हणतोय. ती थर्ड टर्म आपण ऍडजस्ट केली तर तो जो कंप्लीट आपल्याला भेटणार आहे तो होल स्क्वेअर भेटणार आहे. त्यालाच आपण कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड म्हणतो. म्हणजे काय बघा तर आपले पहिले दोन टर्म्स हे a² आणि 2ab चे आहे. हा पहिला a² हा 2ab आणि शेवटचा टर्म b² आपल्याला ऍडजस्ट करायचा जेणेकरून हे तिन्ही मिळून एक कंप्लीट स्क्वेअर तयार होईल. मीन्स हियर दिस फर्स्ट टर्म इज a². सपोज this 4x can be written as 2 into ab. Then we have to adjust a b². We have to adjust a b² such that the three terms can be together written as a minus b whole square or a plus b whole square. समजलं. म्हणजे हा जर थर्ड टर्म 3 असतो इथे हा जेव्हा इथे 3 आहे तेव्हा हे तिघ जण असे होल स्क्वेअरच्या फॉर्मॅट मध्ये लिहिता येत नाहीत आपल्याला. म्हणजे ह्या दोघांना तसंच ठेवून तिसरी टर्म अशी ऍडजस्ट करायची की ते तिघ जण मिळून काय होतील होल स्क्वेअर होतील आणि हा कॉन्स्टंट -3 तसंच ठेवायचा. समजलं. आता हे स्टेप्स करताना पहिल्यांदा काय करायचं आहे तर नेहमी x² चा कोएफिशिएंट 1 बनवून घ्यायचा आहे. म्हणजे a हा a चा a मायनस b चा स्क्वेअर जसा a² मायनस 2ab प्लस b² आहे a प्लस b चा स्क्वेअर जसा a² प्लस 2ab प्लस b² आहे तसं आपण a² च्या ऐवजी इथं x² असं ऍडजस्ट करणार आहे. नेहमी a² च्या ऐवजी काय ऍडजस्ट करणार आहे x². सो ऑलवेज मेक शुअर दॅट कोएफिशिएंट ऑफ x² इज 1 इन दिस केस. सो इफ इट इज नॉट 1 जसा इथं या क्वेश्चन मध्ये 1 नाहीये काही क्वेश्चन्स मध्ये 1 असेल तर ही पहिली स्टेप जी आहे ती करण्याची गरज पडत नाही. लक्षात घ्या. पण इथे x² चा कोएफिशिएंट 5 असल्यामुळे ऑलवेज मेक शुअर दॅट कोएफिशिएंट ऑफ x² इज 1 and if not 1 divide the equation by that number. Like here it is not 1. इथे x² चा कोएफिशिएंट 1 नसल्यामुळे मी त्या कोएफिशिएंटने इक्वेशनला थ्रूआउट डिवाइड केले. कोण आहे तो कोएफिशिएंट 5 मी हे 1 करून घेणार आहे इथे. सो इथे 1 करून घेण्यासाठी मी इक्वेशनला 5 ने डिवाइड केलं. डिवाइड केल्यानंतर इथं 5/5 बघा 1x² झाला. इथं 5 ने डिवाइड केल्यावर 1x² झाला. मायनस इथे 4/5x मायनस इथे 3/5 इज इक्वल टू 0. सो 0/5 किती असतो 0च असतो. सो एंटायर इक्वेशनला मी 5 ने डिवाइड केलंय. कसं डिवाइड केलं बघा इथं 5 ने डिवाइड केल्यावर x², इथं 5 ने डिवाइड केल्यावर -4/5, इथे 5 ने डिवाइड केल्यावर -3/5 इज इक्वल टू 0. आता मी इथं डायरेक्टली ऍडजस्टमेंट करत गेलोय बघा. कसं ऍडजस्टमेंट केलंय तर x² म्हणजे पहिली टर्म माझी ऍज इट इज ठेवली आहे. सेकंड टर्म माझी -2ab पाहिजे. सो -2 into a बघा हा 4/5x कसा स्प्लिट केला बघा. -2 into a म्हणजे x घ्यायचा. a माझा x आहे सो ax घेतला तर -2 into a into b किती लागणार आहे आपल्याला सांगा मला. इथे 4/5 राईट. त्यातला एक 2 इथं गेलेला आहे. एक 2 या 4 मधला एक 2 इथं गेलाय. सो 4 येण्यासाठी अजून काय लागणार 2 लागणार. सो 2 2s 4 आणि हा खालचा 5 ऍज इट इज बघा. म्हणजे या 4/5x ला ही मायनस साइन ऍज इट इज 2 into a x कोण घेतलाय बघा हा a घेतलाय कारण तो फर्स्ट टर्म आहे माझा. a² म्हणजे माझा x² आहे. सो 4/5x असलेला 2 into a into b काय लागणार आहे मला तर b मी ऍडजस्ट कसा केला बघा 2 into how much is 4 कारण 4 मधला 2 इथं लिहिलाय. सो 2 into how much is 4 म्हटल्यावर 2 आहे. सो इथे 2 आला आणि हा डिनॉमिनेटर 5 आला. सो परत एकदा सिंप्लिफिकेशन बघा 2 2s 4 आणि हे 5 ऍज इट इज खाली हे x ऍज इट इज इथे आणि ही मायनस साइन ऍज इट इज. So 2 into x into 2/5 is nothing but 4/5x. But adjustment मध्ये मी ते 2ab असं लिहिलं बघा. आता x² म्हणजे माझा a² झाला. a² minus 2ab म्हणजे b कोण झाला 2/5. आता b जर 2/5 असेल तर शेवटची टर्म प्लस b² मला ऍडजस्ट करायची आहे. मग प्लस b² म्हणजे कोण असणार 2/5 चा स्क्वेअर. बरोबर. a² minus 2a a म्हणजे x आहे इंटू b b किती आला 2/5
प्लस मग काय असणार आहे बी स्क्वेअर. मला या दोन टर्म्सला अशी टर्म ऍड करायची, या पहिल्या दोन टर्म्सला मला अशी टर्म ऍड करायची जेणेकरून तिघी जण मिळून तिघा जणांचा कंप्लीट स्क्वेअर होणार आहे. समजलं का? हा -3/5 घेऊन उपयोग नाही, मला तो कॉन्स्टंट तसाच ठेवणार आहे. या फर्स्ट दोन टर्म्स ज्या आहेत x² - 4x ह्याला मला थर्ड टर्म अशी ऍडजस्ट करायची जेणेकरून तिन्ही मिळून हे असा होल स्क्वेअरचा फॉर्म्युला ऍडजस्ट होईल, असा किंवा असा. असा कधी होणार? जेव्हा मिडल टर्मला मायनस साइन असेल. लाईक इथं मिडल टर्मला मायनस साइन आहे बघा, त्यामुळे कुठला फॉर्म्युला ऍडजस्ट होणार? a - b चा होल स्क्वेअर. आणि जर मिडल टर्मला प्लस साइन असेल बघा, प्लस साइन, तर कुठला फॉर्म्युला ऍडजस्ट होणार? a + b चा होल स्क्वेअर. दोन्हीपैकी कोणताही एक ऍडजस्ट होणार आहे, लक्षात घ्या. ते साइन्स वर डिपेंड असेल. जसं इथं मिडल टर्मला मायनस साइन असल्यामुळे कुठला फॉर्म्युला ऍडजस्ट होणार? a - b चा होल स्क्वेअर. इथे जर प्लस साइन असेल तर कोणता ऍडजस्ट झाला असता? a + b होल स्क्वेअरचा. आता इथे डायरेक्टली मी ऍडजस्टमेंट पॅटर्न घेतलाय ऍडजस्टमेंट करायचा, पण नेहमीच आपल्याला ते करायची गरज नाही. ही जी टर्म मी ऍड केली इथे आणि सबट्रॅक्ट केली, जी मला ऍड करायची होती याला कंप्लीट स्क्वेअर बनवण्यासाठी, एवढ्या तीन टर्म्सना, ती टर्म काढण्यासाठी नेहमी असं ऍडजस्टमेंट करायची गरज नाही. इथे मी करून दाखवलंय, पण आपल्याला काही फॉर्म्युलेज आहेत, काही मेथड्स आहेत ती टर्म काढण्यासाठी. ते आपण बघूया कसं काढायचं ते. आता लक्षात आलं तुमच्या? काय केलं मी इथं? x² - 4/5x कसं लिहिला? 2 × a म्हणजे x आहे, इंटू b किती असला पाहिजे? मग 2/5. मग b 2/5 म्हणलं शेवटची टर्म b² ऍडजस्ट करायची. सो 2/5 चा स्क्वेअर ऍडजस्ट केला आपण. आता हे प्लस 2/5 स्क्वेअर ऍडजस्ट केलाय, मग लगेच -2/5 स्क्वेअर लिहायचा, कारण की मला मेन मिनिंग चेंज करायचं नाहीये प्रॉब्लेमचं. हे प्लस केलं एकदा, तर एकदा लगेच काय करायचं? मायनस, जेणेकरून हे जर कॅन्सल झाले तर आहे तसा तोच प्रॉब्लेम राहतोय बघा. x² - 4/5x - 3/5 हे ऍज इट इज लिहिलं बघा इथे शेवटी. सो ऍज इट इज मिनिंग चेंज करायचं नाही, त्याचं मिनिंग चेंज करायचं नाही म्हणून नुसतं फक्त प्लस नाही करायचं, लगेच काय करायचं? मायनस. सो प्लस 2/5 चा स्क्वेअर म्हणजे b चा स्क्वेअर केला, मायनस b चा स्क्वेअर, कारण की ते एकमेकांना कॅन्सल करतील आणि मिनिंग तसंच राहील, आणि शेवटी हा -3/5. आता हे जे तिघं भेटलेत मला इथे, ते कसे आहेत बघा? x² म्हणजे a चा स्क्वेअर -2a म्हणजे x आहे हा a, इंटू b प्लस काय? b². पहा कुठला फॉर्म्युला ऍडजस्ट झाला? तर a - b होल स्क्वेअर. कुठला फॉर्म्युला ऍडजस्ट झाला? a - b होल स्क्वेअर. सो हे जे तिघ जण आहेत x² - 2 × x × 2/5 प्लस 2/5 चा स्क्वेअर, हे तिघ मिळून काय सांगा? x. आता इथं मिडल साइन मायनस आहे, सो कुठला फॉर्म्युला असणार? a - b चा. जर इथं साइन प्लस असती तर कुठला फॉर्म्युला असता? a + b चा. मग a म्हणजे कोण आहे माझा? x मायनस b म्हणजे कोण आहे बघा? 2/5. b म्हणजे कोण आहे? 2/5 आहे. सो x - 2/5 चा तो झाला होल स्क्वेअर. सो हे जे तीन टर्म्स आहेत ह्याच्याबद्दल रिप्लेसमेंट मी काय पुट केलंय? x - 2/5 चा होल स्क्वेअर. राईट. पुढे बघा मायनस साइन ऍज इट इज, ही मायनस साइन म्हणजे ही मायनस साइन. 2 चा स्क्वेअर किती आहे सांगा? 4. आणि या 5 चा स्क्वेअर किती आहे? 25. सो ही मायनस साइन ऍज इट इज, या 2 चा स्क्वेअर 4 आणि 5 चा स्क्वेअर 25 आणि हे -3/5 पण ऍज इट इज. आता जेव्हा मी हा कंप्लीटेड स्क्वेअर फक्त इथंच ठेवायचा LHS ला, आणि जे कॉन्स्टंट्स आहेत राहिलेले ते सगळे RHS ला न्यायचे. मग हे जे कॉन्स्टंट्स आहेत ते RHS ला नेल्यानंतर काय होणार? -4/25 चा +4/25 आणि -3/5 चा +3/5. ओके. आता हे एलसीएम मेथडने सॉल्व्ह करूया. क्रॉस मल्टिप्लिकेशन करायची गरज नाहीये. 25 आणि 5 चा एलसीएम 25 असतो, राईट. सो 25 ऍज इट इज ठेवायचा बेसला एलसीएम. 25 चा जो न्यूमरेटर आहे तो ऍज इट इज लिहून घ्यायचा 4. मला सांगा 5 ला कशाने मल्टिप्लाय केलं? 25 येतं 5 ने, राईट. सो 5 च्या न्यूमरेटरला 5 ने मल्टिप्लाय करायचं. त्याला एलसीएम मेथड म्हणतात. हीच फॉलो करणं गरजेचं आहे. क्रॉस मल्टिप्लिकेशनने आपले 2-3 स्टेप्स वाढून जातील. त्याच्यापेक्षा काय करायचं? 25 आणि 5 चा एलसीएम किती लिहायचा? 25. आता हा ऍज इट इज 25 लिहिलाय, सो त्याचा न्यूमरेटर 4 पण ऍज इट इज लिहायचा, प्लस 5 इंटू हाऊ मच इज 25 सांगा? 5 इंटू 5 25. मग त्या 5 ने ह्याच्या न्यूमरेटरला मल्टिप्लाय करायचं 5 च्या, म्हणजे 3 इंटू काय केला? 5. आता 3 5 चा किती आला? 15. 15 प्लस 4 किती आला? 19. 19/25. आता x ची व्हॅल्यू फाइंड करण्यासाठी जस्ट हा स्क्वेअर तिकडे पाठवून काय घ्यायचा? स्क्वेअर रूट घ्यायचा. सो नेक्स्ट स्टेप काय करायची आहे? x - 2/5 होल स्क्वेअर जो आहे तो स्क्वेअर तिकडे पाठवून त्याचा स्क्वेअर रूट घ्यायचा. सो टेकिंग काय म्हणायचं? स्क्वेअर रूट्स. बघा काय होणार आहे टेकिंग स्क्वेअर रूट्स. टेकिंग स्क्वेअर रूट्स इकडे LHS ला फक्त राहील x - 2/5
इज इक्वल टू तिकडे राहील प्लस मायनस. स्क्वेअर रूटला दोन आन्सर्स असतात, प्लस आणि मायनस घ्यायला विसरायचं नाही. स्क्वेअर रूट्स ऑलवेज हॅव टू आन्सर्स, वन इज प्लस अँड वन इज मायनस. सो x मायनस 2/5 इज इक्वल टू काय होणार, प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 19/25. याचा स्क्वेअर रूट होणार आहे 19/25. आता तुम्हाला माहिती आहे 19 काय परफेक्ट स्क्वेअर नाहीये, सो तो सर्ड फॉर्मॅट मध्येच राहील. बट 25 चा परफेक्ट 25 परफेक्ट स्क्वेअर आहे, 25 चा रूट बाहेर काय येणार 5. सो x मायनस 2/5 इज इक्वल टू प्लस मायनस रूट 19/5. समजलं? म्हणजेच x इज इक्वल टू किती येणार बघा, x इज इक्वल टू हे मायनस 2/5 तिकडे गेल्यावर प्लस 2/5 होणार. हे मायनस 2/5 तिकडे गेल्यावर प्लस 2/5 आणि हे प्लस मायनस रूट 19/5. आता या दोघांचा बेस सेम आहे बघा, हे प्लस मायनस रूट 19/5 ऍज इज राहिलं. हे मायनस 2/5 तिकडे गेल्यावर प्लस 2/5. दोघांचा बेस सेम आहे, एकदाच लिहायचा खाली आणि वरच्यांची ऍडिशन करायची. 2 प्लस मायनस रूट 19. सो इथे आपल्याला दोन आन्सर्स भेटले बघा. कसे काय दोन आन्सर्स भेटले, एकदा मध्ये प्लस लिहायचं आणि एकदा मध्ये मायनस लिहायचं. म्हणजे x इज इक्वल टू काय आला, 2 प्लस रूट 19/5. जेव्हा मी मधली साइन प्लस घेतली तेव्हा हा रूट आला. अँड x इज इक्वल टू 2 मायनस रूट 19/5 हा सेकंड रूट आला जेव्हा मध्ये साइन मी काय घेतली मायनस. सो एकदा मधली साइन प्लस घ्यायची आणि एकदा काय घ्यायची मायनस. मग असे आपल्याला दोन रूट सापडणार. आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. आता हे कसले रूट्स नक्की सापडलेत आपल्याला, तर अशा रूट्सला काय म्हणायचं, इरॅशनल रूट्स. हे इरॅशनल नंबर आहे. गेल्या वर्षी आपण शिकलोय सर्ड म्हणजेच इरॅशनल नंबर. जो परफेक्ट स्क्वेअर नसतो तो बाहेर येत नाही. लाईक रूट 19 इज नॉट अ परफेक्ट स्क्वेअर. रूट 2 इज नॉट रूट 2 चा 2 बाहेर येऊ शकत नाही. रूट 3 चा 3 बाहेर येऊ शकत नाही. सो रूट 2 रूट 3 रूट 5 रूट 7 हे सगळे इरॅशनल नंबर आहेत. आणि इरॅशनल नंबर प्लस अ रॅशनल नंबर डिवाइडेड बाय अ रॅशनल नंबर इज कंप्लीट इरॅशनल नंबर, राईट? So as root 19 is irrational, this both the numbers become irrational. So these are real roots. म्हणजे हे रियल नंबरच आहेत, फक्त हे रॅशनल नंबर नाहीत. कसले आहेत, इरॅशनल. फॅक्टरायझेशन मेथड मध्ये आपल्याला फक्त रॅशनल नंबर सॉल्व्ह करता येतात. म्हणजे रॅशनल नंबर ज्याचा आन्सर येणार आहे असेच फॅक्टर्स आपल्याला पाडता येणार आणि असेच क्वेश्चन्स आपल्याला सॉल्व्ह करता येणार. बट इरॅशनल रूट्स येणार आहेत. म्हणजे हा जो क्वेश्चन मी आता इथे नोट डाऊन केला होता हा तुम्हाला फॅक्टरायझेशनने सॉल्व्ह करता येणार नाही. काय येणार नाही, त्याचं कारण काय, तर प्रॉब्लेम असा आहे की क्वेश्चन काय होता बघा, 5x² मायनस 4x मायनस 3 इज इक्वल टू 0. हा क्वेश्चन मी नोट डाऊन केला होता. इथं फॅक्टर्स पाडण्याचा प्रयत्न करा, फॅक्टर्स पडणारच नाहीये. का पडणार नाहीत, कारण या क्वेश्चनला रॅशनल रूट्स नाहीत. कसले रूट्स आहेत, इरॅशनल. फॅक्टरायझेशनने फक्त आणि फक्त रॅशनल रूट्स काढता येतात, सिंपल टाइप्स ऑफ रूट्स. Okay, rational numbers like it may be negative, it may be positive, but it should be a kind of 0, 1, 2, 3 असे होल नंबर टाइप पाहिजेत, इंटिजर्स पाहिजेत. ओके, सो इंटिजर्स फक्त आपला रूट्स भेटणार आहेत जर आपण फॅक्टरायझेशनने सॉल्व्ह केलं. बट असले इरॅशनल नंबर, हे रूट्स इरॅशनल नंबर जर असतील तर ते फाइंड करायला आपल्याला कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड किंवा पुढची मेथड जी आपण यूज करणार आहे फॉर्म्युला मेथड ती यूज करावी लागते. ज्याचे फॅक्टर्स पडत नाहीत तशा क्वेश्चन्सना सॉल्व्ह करण्यासाठी कंपल्सरी सेकंड और थर्ड मेथड इज यूज्ड. फर्स्ट मेथड फॅक्टरायझेशन कॅनॉट बी यूज्ड. लाईक हियर कितीही प्रयत्न केला तर फॅक्टर्स पडणार नाही. बघा आपण प्रयत्न करूया. a इंटू सी किती आहे बघा, a 5 आहे आणि c किती आहे -3, राईट? सो 5 इंटू -3 -15 आहे. ओके, आता 5 आणि 3 स्वतःच प्राईम नंबर आहे. सो या 15 चे दोनच फॅक्टर आहेत, एक तर 5 इंटू 3 आणि एक 15 1 जा 15. सो या 15 ला दोनच फॅक्टर आहेत, एक तर 5 3 जा 15 आणि एक 15 1 जा 15. आता मला सांगा 5 3 जा 15 घेऊन 5 प्लस 3 किंवा 5 3 -4 येणार आहे का? कधीच येणार नाही. 5 प्लस 3 किंवा 5 3 ची ऍडजस्टमेंट -4 मी आणू शकत नाही. सिमिलरली 15 प्लस 1 किंवा 15 -1 ह्याची ऍडजस्टमेंट पण मी -4 आणू शकत नाही. मी तुम्हाला हा क्वेश्चन सॉल्व्ह करायला दिला आणि म्हटलं की सॉल्व्ह इट, बट मी तुम्हाला मेन्शन केलंय का कोणत्या मेथडने सॉल्व्ह करा. तुम्ही सपोज मला म्हणत असाल की सर त्याचे फॅक्टर्सच पडत नाहीयेत, नाही होणार ते सॉल्व्ह, जमणार नाही, तर असा आन्सर चालणार नाहीये. आपण ते सॉल्व्ह करू शकतो डिफरंट मेथडने. ती डिफरंट मेथड ऑलरेडी आपण आता इथे डिस्कस केली आहे. ती मेथड कोणती आहे, कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड. बिकॉज दिस इक्वेशन डू नॉट हॅव रॅशनल रूट्स, इट हॅज कंपल्सरी दिस काइंड ऑफ इरॅशनल रूट्स. समजलं? आणि जेव्हा एखाद्या क्वाड्रॅटिक इक्वेशनला इरॅशनल रूट्स असतात तेव्हा ते एकमेकांचे कॉन्जुगेट असतात. म्हणजे बघा तुम्ही जर केअरफुली इथं बघितलं तर हा नंबर आणि हा नंबर एकमेकांचा कॉन्जुगेट आहे.
गेल्या वर्षी आठवतं तुम्हाला रॅशनलायझेशन करताना आपण वर खाली न्यूमरेटर आणि डिनॉमिनेटरला कॉन्जुगेटने मल्टिप्लाय करायचो. सो 2 प्लस √19 चा कॉन्जुगेट काय असतो सांगा? 2 मायनस √19. कॉन्जुगेट कशाला म्हणायचं? तर मिडल टर्म इथं प्लस आहे तर इथं काय मायनस. म्हणजे हे दोन रूट्स इरॅशनल आहेत आणि एकमेकांचे काय कॉन्जुगेट्स आहेत. इरॅशनल आणि कॉन्जुगेट रूट्स भेटतात आपल्याला आणि हे रूट्स आपल्याला कंपल्सरी कंप्लीटिंग स्क्वेअर मेथडने सॉल्व्ह करता येणार. हे असे रूट्स आपण फॅक्टरायझेशनने फाइंडच करू शकत नाही. फॅक्टरायझेशनने कंपल्सरी रॅशनल रूट्सच सापडतात. समजलं? क्वेश्चन मी इथे नोट डाऊन केलाय बघा. मगाशी मी तुम्हाला एक्सप्लेन करताना काय केलं होतं, तर हा क्वेश्चन 5x² - 4x - 3 = 0 असा आहे. फर्स्टली मी तुम्हाला काय बोललोय, तर x² चा कोएफिशिएंट नेहमी 1 असला पाहिजे. इथे x² चा कोएफिशिएंट 5 असल्यामुळे डिवाइड बाय 5 केलं. सो डिवाइड बाय 5 केल्यानंतर हे इक्वेशन कसं कन्वर्ट झालं? x² - 4/5x इथं 5 ने डिवाइड केलंय, इथे डिवाइड केल्यावर 1 येणार आहे आणि इथे डिवाइड केल्यानंतर -3/5 = 0/5 किती आहे सांगा मला? 0च आहे. सो हे पहिले दोन टर्म्सला आपण काय म्हणलं? a² - 2ab प्लस b² ही टर्म आपल्याला ऍडजस्ट करायची. सो ती कशी ऍडजस्ट केली तर बघा, a² म्हणजे हा x² मायनस हा 4/5x कसा लिहिला? 2 × x × 2/5. बघा 2 × x × 2/5 म्हणजे b कोण आला आपला? 2/5. b 2/5 ax आहे आणि a² म्हणजे x². म्हणून 2/5 चा स्क्वेअर आपण एकदा ऍड केला आणि एकदा सबट्रॅक्ट केला आणि हे -3/5 ॲज इट इज ठेवलं = 0. बट नेहमीच तुम्हाला हे असं ऍडजस्टमेंट करायला जमेलच असं नाहीये किंवा तुम्हाला त्याच्यात डिफिकल्टी वाटते की हे 4/5 कसं लिहिलं? 2 × x × 2/5 असं ऍडजस्टमेंट करायला तुम्हाला डिफिकल्टी वाटेल हा b फाइंड करण्यासाठी. आणि हा b फाइंड झाला तर इथं b² असतो. बघा फॉर्म्युला काय असतो? a² - 2ab + b². पण प्रत्येक वेळेस b ऍडजस्ट करून असं भेटणं योग्य नाहीये किंवा त्यासाठी काही विशेष मेथड्स आहेत. त्या मेथड्स आपण आता बघणार आहे. मेथड 1 कुठली आहे? तर ओल्ड सिलेबसची मेथड आहे आणि मेथड 2 एक आता जी नवीन सिलेबस आला होता 2 वर्षापूर्वी त्या सिलेबसला मेथड 2 आहे. सो दोन्ही मेथड्स बघूया आपण कशा आहेत त्या. b कसा फाइंड करायचा म्हणजे लास्ट टर्म कशी फाइंड करायची. तर या मेथड मध्ये काय करायचं बघा, मेथड 1 मध्ये काय करायचं तर इनिशियली मला दोन्ही मेथड मध्ये पण हे 1 करून घ्यायला लागेल. सो डिवाइड बाय 5 म्हणणार आहे मी. सो डिवाइडिंग बाय 5 ऑन बोथ साइड्स. सो ते तर ऍज युजुअल आहे, ते मला 1 करावंच लागेल. दोन्ही मेथड मध्ये ते लागणार आहे. सो डिवाइडिंग बाय 5 ऑन बोथ साइड्स केल्यानंतर x² - 4/5x - 3/5 = 0 आहे. ओके. आता याच्यामध्ये x चे टर्म्स आहेत, लाईक दिस इज ऑल्सो टर्म हॅव्हिंग व्हेरिएबल x, दिस इज ऑल्सो इज अ टर्म हॅव्हिंग व्हेरिएबल x. ते इथे LHS लाच ठेवायचे आणि हा जो कॉन्स्टंट टर्म आहे -3/5 तो RHS ला न्यायचा. म्हणजे तो तिकडे गेल्यावर काय होणार? +3/5 आणि याला इक्वेशन 1 म्हणायचं. बघा काय करायचं तर पहिल्यांदा हा कोएफिशिएंट 1 करून घ्यायचा. तो करण्यासाठी डिवाइडिंग बाय 5 ऑन बोथ साइड्स. So here it will become x² minus here 4/5x minus 3/5 = 0. Now keep this variable terms on the LHS and constant term on the RHS. हे व्हेरिएबल असणारे टर्म्स LHS ला ठेवायचे आणि हा कॉन्स्टंट टर्म कुठे न्यायचा? RHS ला. आता ही पहिली टर्म आहे माझी a², ही दुसरी टर्म आहे 2ab, a² - 2ab. मग तिसरी टर्म कोणती ऍडजस्ट करायची? इथे b². तो b² म्हणजे लास्ट टर्म फाइंड कशी करायची बघा, लक्ष द्या. थर्ड टर्म इज इक्वल टू हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x होल स्क्वेअर. हा सिंपल फॉर्म्युला यूज करायचा. वी फाइंड द थर्ड टर्म यूजिंग दिस फॉर्म्युला. थर्ड टर्म इज इक्वल टू हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ ब्रॅकेट स्क्वेअर. थर्ड टर्म म्हणजेच लास्ट टर्म म्हणलं तरी चालेल. सो वी आर गोइंग टू फाइंड थर्ड टर्म दॅट इज b². b² फाइंड करतोय आपण. b² फाइंड करतोय. थर्ड टर्म म्हणजेच कोण आहे आपली? b². b² फाइंड करतोय. त्याचा फॉर्म्युला काय? हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x ब्रॅकेट स्क्वेअर. मग मला सांगा हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x कोण आहे इथे? -4/5. हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x कोण आहे इथे? बघा निगेटिव्ह साइन पण घेतोय -4/5 होल स्क्वेअर. सो 2 2 जा इथे 2 2 जा होणार म्हणजे -2/5 होल स्क्वेअर. 2 2 जा सो -2/5 होल स्क्वेअर म्हणजेच -2 चा स्क्वेअर किती आला सांगा? 4 आणि 5 चा स्क्वेअर 25. लक्षात आलं? आता ही जी टर्म भेटली ही म्हणजेच माझी लास्ट टर्म कोण आहे? b². ही टर्म या इक्वेशनला बोथ साइडला ऍड करायची. फक्त LHS ला ऍड केली तर मीनिंग चेंज होईल आपल्या प्रॉब्लेमचं.
सो बोथ साईडला ऍड करायची, समजलं? म्हणजे इकडे पण ऍड करायची आणि इकडे पण ऍड करायची. मग काय होतं बघा, ऍडिंग 4/25 ऑन बोथ साइड्स ऑफ इक्वेशन 1. आता बोथ साइड्स ऑफ इक्वेशन मध्ये ऍड केल्यानंतर ते काय होणार आहे बघा, x² मायनस 4/5x प्लस x² मायनस 4/5x प्लस काय ऍड केलंय मी 4/25 इज इक्वल टू इकडे काय होणार 3/5 प्लस 4/25. दोन्ही साईडला ऍड केले, इथं पण आणि इथं पण. लक्षात आलं? आता हा ऑटोमॅटिकली होल स्क्वेअर बनलेला आहे, कारण की मी लास्ट टर्म तशीच ऍडजस्ट केली इथं जी फाइंड केली या फॉर्म्युलाने, हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x होल स्क्वेअर, की ती लास्ट टर्म ऍड केल्यानंतर हा कंप्लीट स्क्वेअर झाला. कोणाचा कंप्लीट स्क्वेअर झाला बघा, हा x² इज अ स्क्वेअर ऑफ x. जेव्हा इथं मिडल साइन मायनस आहे म्हणजे बघा फरक काय असतो, a मायनस b च्या होल स्क्वेअर मध्ये इथे मायनस असतो आणि a प्लस b च्या होल स्क्वेअर मध्ये इथे प्लस असतो. लक्षात आलं? म्हणजे जेव्हा इथे मायनस आहे तेव्हा इथे मायनस आहे बघा. सो इथं मायनस आहे म्हणजे इथे काय असणार मायनस. a² म्हणजे कोण आहे आपला x². सो x² कोणाचा स्क्वेअर आहे x चा मायनस. हे मिडल टर्मचा विचारच करू नका, काय ऍडजस्टमेंट वगैरे करायची गरज नाही. हा शेवटचा टर्म डायरेक्टली आपण ऍडजस्ट केलाय. मग मला सांगा शेवटचा टर्म हा कोण आहे, b² आहे ना. कोण आहे हा b². b² म्हणजे b किती असणार त्याचा स्क्वेअर रूट. 4/25 कोणाचा स्क्वेअर आहे 2/5 चा. 4/25 कोणाचा स्क्वेअर आहे 2/5 चा. म्हणजे x² हा x चा, इथे मायनस आहे सो इथे मायनस, आणि हा शेवटचा कोण असतो b² असतो ना. मग b² असल्यानंतर इथं आत b लिहितो फक्त मी. मग b² म्हणजे 4/25, मग b म्हणजे कोण असणार 2/5, कारण 4/25 b² आहे. मग b म्हणजे 2/5 काय असणार 5. 2/5 चा स्क्वेअर 4/25 बघा, 2 चा स्क्वेअर 4 आणि 5 चा स्क्वेअर 25. सो हे जे तीन टर्म्स आहेत हे मिळून हा एक होल स्क्वेअर कंप्लीट झाला. समजलं? कुठला होल स्क्वेअर कंप्लीट झाला, x मायनस 2/5 चा स्क्वेअर हा कंप्लीट झाला. समजलंय? सो हे मिडल टर्मची ऍडजस्टमेंटची काही गरज नाहीये, ही डायरेक्टली ऍडजस्ट झालेलीच आहे. या मिडल टर्मला पण तसंच लिहिता येईल बघा. हे 4/5 जसं मगाशी लिहिलं होतं मी 2 into x into 2/5 तसं लिहायची तर गरज नाही. नो नीड ऑफ ऍडजस्टमेंट बिकॉज वी हॅव डायरेक्टली ऍडजस्टेड द लास्ट टर्म. सो लास्ट टर्म कोण आहे आपली b² 4/25. सो x² इज a². 4/5x कोण आहे आपला 2ab आहे आणि 4/25 हा b² आहे. मग 4/25 जर b² असेल तर b किती असणार, हा b असणार 2/5. b किती असणार 2/5. सो हे जे आहे ते x मायनस 2/5 चा काय भेटला मला होल स्क्वेअर भेटलाय. इज इक्वल टू पलीकडे काय आहे बघा, इथे एलसीएम मेथड यूज करा. 25 आणि 5 चा एलसीएम 25. 5 into how much is 25? 5 into how much is 25? 5 जा. सो या 3 ला 5 ने मल्टिप्लाय करायचं. 5 into how much is 25? 5 जा. सो या 3 ला 5 आहे आणि याचा डिनोमिनेटर ऍज इट इज घेतलाय. सो त्याचा न्यूमरेटर 4 ऍज इट इज ठेवायचा. 3 5 जा 15. 15 प्लस 4 किती आला 19/20. सेम काइंड ऑफ आन्सर आले बघा. मगाशी पण हे सॉल्व्ह केलं होतं आपण. आता टेकिंग स्क्वेअर रूट्स ऑन बोथ साइड्स म्हटल्यावर इथं काय राहणार x मायनस 2/5 इज इक्वल टू पलीकडे काय राहणार प्लस मायनस √19/25. आता तुम्हाला माहित आहे 19 काय परफेक्ट स्क्वेअर नाहीये. सो तो किती वेळा लिहायचा, सो तो एकदा इथे असा येणार आहे आणि 25 चा स्क्वेअर रूट काय येणार आहे 5. सो प्लस मायनस √19 ऍज इट इज राहणार बिकॉज इट इज अन इरॅशनल नंबर. वाय 19 इज नॉट अ परफेक्ट स्क्वेअर. खालच्या 25 चा बाहेर काय येणार 5 येणार आहे. सो x मायनस 2/5 इज इक्वल टू प्लस मायनस √19/5. म्हणजेच x इज इक्वल टू काय येणार सगळा मायनस 2/5 तिकडे गेल्यानंतर काय होणार प्लस 2/5. निगेटिव्ह 2/5 तिकडे गेला प्लस 2/5 प्लस मायनस √19/5 दॅट इज इक्वल टू 2 प्लस मायनस √19/5. सो एकदा इथे मध्ये प्लस लिहायचं एकदा मायनस लिहायचं. सो 2 प्लस √19/5 and x is equal to 2 minus √19/5 are the roots of quadratic equation. These are two roots of quadratic equation. So मगाशी जे मी एक्सप्लेनेशन दिलं त्याच्यात b² थर्ड टर्म मी ऍडजस्ट केली. याच्यामध्ये b² काढायला एक मेथडच आहे. कोणती मेथड आहे, लास्ट टर्म और थर्ड टर्म दॅट इज b² इज इक्वल टू हाफ इनटू कोएफिशिएंट ऑफ x होल स्क्वेअर. सो हाफ इनटू कोएफिशिएंट ऑफ x होल स्क्वेअर हा फॉर्म्युला तुम्ही यूज करायचा. म्हणजे कुठला फॉर्म्युला पर्यंत लिहितो बघा इथे फॉर्म्युला थर्ड टर्म और लास्ट टर्म दॅट इज b² कसा फाइंड करायचा, हाफ इनटू कोएफिशिएंट ऑफ x होल स्क्वेअर.
आणि हे जे आन्सर भेटेल याचं हे बोथ साईडला ऍड करायचं इक्वेशन 1 ला. जेव्हा आपण ते LHS ला ऍड करणार आहे तेव्हा LHS ला असा कम्प्लीट स्क्वेअर तयार होईल बघा. जसा हा लास्ट टर्म भेटला होता मला 4/25. मग LHS ला ऍड केला म्हणजे या दोघांना ऍड केला तर हे तिघं मिळून एक कम्प्लीट स्क्वेअर तयार झाला. समजलं. आणि इकडे ऍड केला हे सिम्प्लिफिकेशन करत जायचं आणि फायनली हा स्क्वेअर तिकडे गेल्यावर काय होणार स्क्वेअर रूट होणार आणि एक्स्ट्रा 2 व्हॅल्यूज फाइंड करायचे. ओके. सो आता आपण मेथड 2 कडे जाऊया जी मेथड नवीन सिलेबस मध्ये आहे. नवीन सिलेबस मधले सॉल्व्ड एक्झाम्पल्स या मेथडने सॉल्व्ह केले. तुम्ही दोन्हीपैकी कोणती मेथड बोर्ड एक्झाम्स मध्ये यूज करू शकता असं काही इश्यू नाहीये. बट सेकंड मेथड इज नाउ यूज्ड मोस्टली बिकॉज अकॉर्डिंग टू न्यू सिलेबस वी हॅव टू गो. सो मेथड 2 काय आहे बघा. बी स्क्वेअर फाइंड करण्याची लास्ट टर्म फाइंड करण्याची मेथड 2 काय आहे. क्वेश्चन तोच आहे फक्त मी आता मेथड 2 ने सॉल्व्ह करणार आहे. हाफ ऑफ द पार्ट सेमच असतो फक्त इनिशियल स्टेप्स जराशा वेगळ्या असणार कारण बी स्क्वेअर काढण्याची ही वेगळी पद्धत आहे. कसा फाइंड करतोय बी स्क्वेअर नीट लक्ष द्या. So method 2 that is new syllabus. Here first step is same, divide by 5 on both sides. First step is same, divide by 5 on both sides because x square चा कोएफिशिएंट मला 1 पाहिजे बरोबर. मग इथे 5 ने डिवाइड केल्यावर x square मायनस काय राहणार 4/5x मायनस 3/5 इज इक्वल टू 0 आणि यालाच इक्वेशन 1 डायरेक्टली म्हणलं तरी चालेल. काय गरज नाहीये. मगाशी काय केलं होतं आपण 5 ने डिवाइड केल्यानंतर हे एवढं LHS ला ठेवलं होतं आणि हे पलीकडे नेलं होतं राईट आणि लास्ट टर्म काढून बोथ साइडला ऍड केली होती इक्वेशन 1 च्या. आता ह्याला डायरेक्टली इक्वेशन 1 म्हणतो हे काय पलीकडे नेत नाही. सपोज असं आपण लास्ट टर्म कशी फाइंड करतोय बघा. तर हे फर्स्ट टर्म आणि सेकंड टर्म जे a² आणि 2ab आहे ते ऍज इट इज लिहिलं मी बघा इथे. आणि लास्ट टर्म जी मला फाइंड करायची आहे मी त्याला k म्हटलंय. मला लास्ट टर्म जी फाइंड करायची आहे त्याला काय म्हणूया k. मग आता हे k जेव्हा या फर्स्ट टू टर्मला ऍड होईल तेव्हा हे तिघं मिळून एक कंप्लीट स्क्वेअर ऑब्टेन होईल. त्या कंप्लीट स्क्वेअरला मी x - a होल स्क्वेअर असं म्हणतो. लक्षात आलं काय म्हणतोय मी. तर फर्स्ट टर्म सेकंड टर्म a² ची टर्म 2ab ची टर्म आणि हा जो थर्ड टर्म असतो म्हणजे b². थर्ड टर्म म्हणजे b² असतो त्याला मी k लेट केले. मग आता या फर्स्ट टू टर्म्सला जेव्हा मी k ऍड केला तेव्हा हे तिघ जण मिळून एक कंप्लीट स्क्वेअर फॉर्म होतो. इथे मायनस साइन आहे सो इथं पण मायनस साइन. कुठला कंप्लीट स्क्वेअर फॉर्म होणार x - a चा स्क्वेअर जो a अननोन आहे मला फाइंड करायचा तो नंबर मला माहित नाही अजून. मग कसा फाइंड करतोय बघा लक्ष द्या. ह्याचा होल स्क्वेअर करूया. हे काय झालं x² - 2ax + a². कुठला फॉर्म्युला वापरला a - b चा होल स्क्वेअर x चा स्क्वेअर x² - 2 into x into a हा किंवा a into x ला एकच मिनिंग आहे. सो 2 into a into x किंवा 2 into x into a प्लस a चा स्क्वेअर. समजलं. आता बोथ साइडला जर कंपॅरिझन केलं आपण नीट लक्ष द्या. बोथ साइडला आपण कंपॅरिझन केलं तर x चे कोएफिशिएंट्स कंपेअर करूया आणि कॉन्स्टंट कंपेअर करूया. हे पहिले टर्म तर सेमच आहे बघा. इथं पण x² आहे इथं पण x² आहे. सो कंपेअरिंग द कोएफिशिएंट्स ऑफ x and constant on both sides. Comparing coefficients of x and constants on both sides. फर्स्ट टर्म तर आपली सेमच आहे दोन्हीकडे x² आहे. सो x चे कोएफिशिएंट कंपेअर केले तर इथे x चा कोएफिशिएंट किती आहे बघा -4/5 आहे आणि इथं -2a आहे. इथे आहे -2a आणि इथे आहे -4/5. सो -2a इज इक्वल टू काय होणार -4/5. x चे कोएफिशिएंट इथे आहे -2a आणि इथे आहे -4/5. सो x चे कोएफिशिएंट कंपेअर केले तर इकडला कोएफिशिएंट इक्वेट केलेला आहे. समजलं. आता मायनस मायनस काय झालं बोथ साइडचं कट म्हणजे 2a इज इक्वल टू काय आला 4/5. म्हणजेच a इज इक्वल टू काय आला 4/2 into 5. इकडे 2 पाठवलं राईट इकडे. आता 2 2 जा म्हणजे 2/5. ही कोणाची व्हॅल्यू आली a ची. बट मला k काढायचं आहे मला a नाही फाइंड करायचं. मग k कोण आहे कॉन्स्टंट्स कंपेअर केल्यानंतर लक्षात येईल k इज इक्वल टू a² आहे. लक्षात आलं. मला k फाइंड करायचं आहे. k माझी थर्ड टर्म आहे. मग k फाइंड करण्यासाठी मी पहिल्यांदा x चे कोएफिशिएंट कंपेअर केले त्यावरून मला a सापडला. आता हे a व्हॅल्यू जी आहे ती k इज इक्वल टू a² मध्ये पुट करूया बिकॉज आय हॅव रिटन हियर कंपेअर कॉन्स्टंट्स ऑल्सो ऑन बोथ साइड. जस्ट लाइक हियर इट इज k देन हियर इट इज a². मग k इज इक्वल टू काय आला a² कॉन्स्टंट. आता a ची व्हॅल्यू इथे पुट करूया म्हणजे k भेटेल. a किती आहे 2/5 चा स्क्वेअर म्हणजे k किती भेटला 4/25. सो हा आपला लास्ट टर्म आहे जो आपल्याला ऑब्टेन झालाय. आता हा लास्ट
लास्ट टर्म बोथ साइडला ऍड करण्यापेक्षा इकडेच एकदा प्लस करायचं एकदा मायनस करायचं या साइडला. दोन्हीकडे केला तरी चालेल, म्हणजे ऍडिंग ऑन बोथ साइड्स ऑफ इक्वेशन 1 म्हणलं तरी चालेल, किंवा इकडेच प्लस करायचं इकडेच मायनस करायचं. म्हणजे काय करायची, ही जी के टर्म आहे ती इथे ऍड आणि मायनस करायची इक्वेशन 1 मध्ये. देयरफॉर इक्वेशन 1 बिकम्स, बघा इक्वेशन 1 मध्ये के कसा ऍड करतोय मी, x² - 4/5x, हे पहिले दोन टर्म्स माझे फिक्स आहेत, प्लस लास्ट टर्म माझी काय आली आहे, के आहे, के इथे लेट केली होती, किती आहे 4/25. सो प्लस 4/25 लिहायचं आणि मायनस 4/25 लिहायचं, आणि शेवटचं -3/5 ऍज इट इज इक्वल टू पलीकडे 0. बघा एकदा प्लस लिहायचं एकदा काय लिहायचं मायनस, कारण मिनिंग चेंज करायचं असं पण करू शकता, किंवा इकडे एकदाच प्लस लिहायचं आणि पलीकडे एकदा प्लस लिहायचं, म्हणजे हे -4/25 तिकडे गेला प्लस 4/25 होणार. म्हणजे ऍडिंग ऑन बोथ साइड्स ऑफ इक्वेशन 1 म्हणलं तर इकडे एकदाच प्लस 4/25 लिहायचं, आणि हे जे 0 आहे तिकडे एकदा हे -4/25 तिकडे गेलं काय होईल प्लस 4/25. तसं केलं तरी चालेल. आणि इक्वल टू साइनच्या एका साइडला लिहायचं असेल तर 1 + 1 मायनस लिहायचा, आणि इक्वल टू साइनच्या अपोजिट साइडला लिहायचं असेल तर इकडे पण प्लस लिहायचा आणि इकडे 0च्या इकडे पण प्लसच लिहायचा. सो कुठलाही मॅनरने करू शकता. आता बघा हे पहिले 3 जण आहेत ते परफेक्ट स्क्वेअर आले. मला सांगा x हा कोणाचा होल स्क्वेअर आहे, x चा. a - b च्या होल स्क्वेअरच्या फॉर्म्युल्यामध्ये इथे मिडल साइन मायनस असते. इथे मिडल साइन काय असते, मायनस. इथे मायनस असेल तर इथे मायनस, इथे मायनस आहे म्हणजे इथे काय येणार मायनस, आणि b चा स्क्वेअर शेवटची टर्म आहे. b² असेल तर इथं b असतो, मग इथं 4/25 आहे, राईट. b² असेल तर इथं b असतो, मग इथं 4/25 असेल तर 4/25 कोणाचा स्क्वेअर आहे, 2/5 चा, राईट. 4/25 कोणाचा स्क्वेअर आहे, 2/5 चा. सो हे जे 3 टर्म्स आहेत त्याच्याबद्दल काय लिहिलं मी, x² चा स्क्वेअर रूट जो आहे, किंवा x चा स्क्वेअर x² आहे, सो x इथं लिहिला. ही मायनस साइन आहे, सो इथं मायनस आली, बिकॉज इथं मायनस असताना इथं मायनस असते, आणि प्लस b² इथं असेल तर इथं b असतो, म्हणजे इथं b² असेल तर इथं b असतो. मग इथे 4/25 माझा b² आहे लास्ट टर्म, तर इथं किती असणार 2/5 याचा होल स्क्वेअर इज इक्वल टू, हे जे दोन नेगेटिव्ह टर्म्स आहेत इथं शेवटचे ते मी पलीकडे पाठवतो. म्हणजे हे या तिघांबद्दल हे होल स्क्वेअर इथं ठेवलं, आणि हे -4/25 RHS ला पाठवलं तर काय झालं प्लस 4/25. हे -3/5 पण तिकडे पाठवलं, काय झालं प्लस 3/5. आता हे एलसीएम ने सॉल्व्ह करूया ऍज युजुअल. बघा इथून पुढच्या स्टेप सेम आहे, तिन्ही मेथड्स मध्ये ही स्टेप आली होती आपल्याला. जे पहिल्यांदा मी एक्सप्लेनेशन साठी जस्ट डायरेक्ट ऍडजस्टमेंट केलं त्याच्यात पण ही स्टेप आली होती. लास्ट इयर पूर्वीच्या सिलेबस सारखं मग अशी मेथड 1 सॉल्व्ह केली त्यामध्ये पण ही स्टेप होती, आणि आता पण ही स्टेप आहे, फक्त इनिशियल थोडंसं डिफरंट आहे, समजलं. सो आता इथे 25 आणि 5 चा एलसीएम किती आहे 25, तो इथे खाली लिहायचा. 25 चा न्यूमरेटर 4 ऍज इट इज लिहिला. 5 into how much is 25? 5 जा 5 जा 25 असतो. सो या 3 ला 5 ने मल्टिप्लाय करायचं, म्हणजे हा 4 ऍज इट इज. हे 3 5 जा किती आलं 15, आणि खाली किती आलं 25. 4 + 15 19/25. हे x - 2/5 चा होल स्क्वेअर आला. आता काय करायचं, टेकिंग स्क्वेअर रूट्स केल्यानंतर टेकिंग स्क्वेअर रूट्स, मग काय होणार बघा, टेकिंग स्क्वेअर रूट्स म्हटल्यावर इकडे फक्त x - 2/5 राहणार इक्वल टू प्लस मायनस. स्क्वेअर रूट कधी पण प्लस मायनस असतो, सो प्लस मायनस रूट ऑफ 19/25. 19 इज नॉट परफेक्ट स्क्वेअर, सो वरती इरॅशनल नंबर्स राहणार आहे, आणि 25 परफेक्ट असल्यामुळे त्याचा बाहेर 5. सो x - 2/5 इज इक्वल टू प्लस मायनस रूट 19/5. देयरफॉर x इज इक्वल टू काय येणार 2/5 प्लस मायनस रूट 19/5. का असं झालं, कारण -2/5 तिकडे गेल्यानंतर काय होणार प्लस 2/5, आणि हे प्लस मायनस ऍज इट इज, हे ऍज इट इज ठेवलंय, आणि हे -2/5 तिकडे गेल्यावर प्लस 2/5. देयरफॉर काय येणार x इज इक्वल टू, खाली 5 बेस एकदाच लिहायचा, आणि वरती काय लिहिणार 2 प्लस मायनस रूट 19. समजलं. मग आता एकदा मध्ये प्लस साइन घेऊया आणि एकदा मध्ये मायनस साइन घेऊया. सो काय येणार x इज इक्वल टू 2 प्लस रूट 19/5, आणि सेकंड आन्सर येणार x is equal to 2 minus root 19/5. So these are the roots of quadratic equation असं मेन्शन करायचं. कसले रूट्स आहेत ते इरॅशनल रूट्स अँड कॉन्जुगेट ऑफ इच अदर. ते एकमेकांचे कॉन्जुगेट आहेत, कारण मध्ये प्लस आहे तर मध्ये मायनस आहे, बाकी सगळं सेम आहे त्यांच्यामध्ये. सो दे आर इरॅशनल रूट्स अँड कॉन्जुगेट. सो द नेसेसरी कंडिशन जी होती आपली
जे इक्वेशन होतं आपलं ते आपल्याला फॅक्टरायझेशनने सॉल्व्ह करता येणार नाही. कंपल्सरी ते कंप्लिटिंग स्क्वेअर किंवा फॉर्म्युला मेथडने सॉल्व्ह करायला लागेल ॲज द रूट्स आर इरॅशनल. 2.3 फर्स्ट क्वेश्चन मी नोट डाउन केलाय. वी हैव टू सॉल्व x² + x - 20 = 0 बाय युजिंग कंप्लिटिंग स्क्वेअर मेथड. आता आपण इथं लास्ट टर्म जी आहे ती दोन्ही मेथड्सने काढूया फर्स्ट क्वेश्चन असल्यामुळे. तिथून पुढे आपण जी आता करंटली मेथड यूज होते जी आपल्या सॉल्व्ड एक्झाम्पल्स मध्ये आहे तीच यूज करणार. सो काय करणार बघा, जे पूर्वीच्या वर्षी आपण यूज करायचो अगोदरच्या सिलेबसला जे होतं त्यामध्ये काय केलं जायचं तर पहिल्यांदा इथं कोएफिशियंट 1 आहे का बघायचं. तर इथं कोएफिशियंट 1 ऑलरेडी आहे बघा. a जो आहे तो 1च आहे म्हणजे x² चा कोएफिशियंट 1 आहे. सो डायरेक्टली काय करूया तर व्हेरिएबल्स कुठे ठेवूया LHS ला आणि हा जो कॉन्स्टंट आहे तो तिकडे पाठवूया. -20 चा काय होईल 20. नाउ वी फाइंड थर्ड टर्म म्हणजे लास्ट टर्म, थर्ड टर्म और लास्ट टर्म ज्याला b² म्हणतो आपण. बाय युजिंग काय यूज करायचं, थर्ड टर्म इज इक्वल टू हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x होल स्क्वेअर. काय यूज करायचं फॉर्म्युला, थर्ड टर्म इज इक्वल टू हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x होल स्क्वेअर दॅट इज इक्वल टू हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x 1 आहे बघा इथे +1. कोएफिशिएंट ऑफ x किती इथे +1, याला इक्वेशन 1 म्हणून घेतो मी. जेव्हा हा कॉन्स्टंट तिकडे नेलाय आणि व्हेरिएबल्स इथेच ठेवले तेव्हा त्याला इक्वेशन 1 म्हणून घेतलेलं आहे. आता या x² + x हे पहिले दोन टर्म झाले. थर्ड टर्म मी काढून घेतलाय हाफ इंटू कोएफिशिएंट ऑफ x होल स्क्वेअर. x चा कोएफिशिएंट किती आहे 1. सो 1 चा हाफ इंटू 1 चा होल स्क्वेअर कारण x चा कोएफिशिएंट 1 आहे. हाफ इंटू 1 किती आहे हाफच आहे म्हणजे हाफ चा स्क्वेअर. 1 चा स्क्वेअर 1, 2 चा स्क्वेअर किती 4. आता हा जो 1/4 नंबर आहे तो बोथ साइडला ऍड करायचा इक्वेशन 1 च्या. सो ऍडिंग ऑन बोथ साइड्स ऑफ इक्वेशन 1. सो इक्वेशन 1 च्या बोथ साइड्सला ऍड केल्यानंतर काय होणार बघा, x² + x + 1/4 = 20 + 1/4. समजलं काय झालंय, x² + x + 1/4 = 20 + 1/4. म्हणजेच आता हे जे तिघजण भेटलेत हे थर्ड टर्म ऍडजस्टेड आहे म्हणजे हे तिघजण जे आहेत ते मिळून एक होल स्क्वेअर. मला सांगा x² कोणाचा होल स्क्वेअर असतो x चा आणि a + b च्या होल स्क्वेअरच्या फॉर्म्युल्यामध्ये इथे मिडल साइन प्लस असते बघा. जेव्हा इथे प्लस आहे तेव्हा इथे पण प्लस आहे. लक्षात आलं का, म्हणजे इथे जर प्लस असेल तर इथे पण काय असणार प्लस. इथे जेव्हा प्लस आहे तेव्हा इथे प्लस आहे. याचा अर्थ इथे प्लस आहे म्हणजे इथे पण काय येणार प्लस. मिडल टर्म बघायची गरज नाही. शेवटचा b² म्हणजे कोण आहे माझा 1/4 आणि इथं b असतो. इथं b² असेल तर इथं b असतो. मग इथं 1/4 असेल तर इथं 1/2 असणार कारण 1 चा स्क्वेअर 1 आणि 2 चा स्क्वेअर किती असतो 4. म्हणजे हाफ चा स्क्वेअर 1/4 आहे. मग 1/4 चा स्क्वेअर रूट इथं आत लिहायचा. जसं इथं b² आहे तर इथं b आहे. ओके, सो हा आला x + हाफ चा होल स्क्वेअर = इथे क्रॉस मल्टिप्लाय करूया 4 × 20 80 + 1/4. इथे खाली डिनॉमिनेटरला काय नाही म्हणजे 1 आहे. 1 1 चा 1, 4 20 चा 80. 80 + 1 डिवाइड बाय काय आला 4 म्हणजेच 81/4. 80 + 1 किती आला 81/4 आणि इकडे काय आला x + हाफ चा स्क्वेअर. आता काय करूया टेकिंग स्क्वेअर रूट्स. मग स्क्वेअर रूट्स घेतल्यानंतर हा जो स्क्वेअर आहे तो तिकडे गेल्यानंतर काय होणार स्क्वेअर रूट होणार म्हणजे x + हाफ = फक्त स्क्वेअर रूटला दोन आन्सर्स असतात प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ काय यायचा 81/4 प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 81/4. आता 81 पण परफेक्ट स्क्वेअर आहे आणि 4 पण परफेक्ट स्क्वेअर आहे. 81 चा बाहेर काय येईल 9 आणि 4 चा काय येईल 2. सो प्लस मायनस 9/2. हे बघा हे प्लस मायनस साइन ऍज इट इज. 81 चा स्क्वेअर रूट किती आला 9 आणि 4 चा स्क्वेअर रूट किती आला 2. दोन्ही परफेक्ट स्क्वेअर. आता हा प्लस हाफ तिकडे नेऊया मायनस हाफ होईल. सो x -½ प्लस मायनस 9/2. हे बघा हे जे प्लस हाफ आहे ते तिकडे गेल्यावर काय झालं मायनस हाफ आणि हे प्लस मायनस 9/2 ऍज इट इज. बेसला 2 आहे तो एकदाच लिहूया. सो 2 आणि वरती काय येणार -1 प्लस मायनस 9. -1 हे मिडल प्लस मायनस 9 आणि हे बेसचं 2 एकदाच लिहूया. आता एकदा मध्ये प्लस साइन घेऊया आणि एकदा मायनस साइन घेऊया म्हणजे काय येणार बघा x = काय येणार -1 -1 प्लस 9 डिवाइड बाय 2 and
x इज इक्वल टू -1 -9 डिवाइड बाय 2. म्हणजे एकदा काय केलं मध्ये प्लस साइन घेतली आणि एकदा मध्ये मायनस साइन घेतली. हे -1 दोन्हीकडे पण आहे, इथं पण -1 इथे पण -1. फक्त मिडल दोन साइन्स आहेत प्लस मायनस, ते सेपरेटली लिहिले. एकदा प्लस लिहिली एकदा मायनस लिहिली. आता -1 + 9 म्हणजे 9 - 1 किती आला 8/2 म्हणजे किती आला 4. सो दिस इज वन आन्सर. आणि इकडे काय आन्सर येणार बघा -1 - 9 -10 होईल डिवाइड बाय 2 म्हणजे x किती येईल -5. दिस इज सेकंड आन्सर. आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. हे दोन्ही क्वाड्रॅटिक इक्वेशनचे रूट्स आहेत. सो दिस इज द मेथड. इथून तर सगळं कॉमनच आहे. आपली आत्ताची मेथड आहे करंट मेथड जी 10th स्टँडर्डला यूज करतोय न्यू सिलेबसला, तिथे पण हे कॉमनच आहे, सेमच आहे. लक्षात आलं. फक्त हे जे इनिशियली आपण जे थर्ड टर्म फाइंड करतो ती मेथड वेगळी आहे. पण तुम्ही दोन्ही पैकी कोणती यूज करू शकता. हे फर्स्ट प्रॉब्लेम आहे म्हणून मी हे लास्ट इयरचं पण तुम्हाला दाखवलंय कसं करायचं. आता आपण या वर्षी हे लास्ट टर्म कशी फाइंड करायची, ही 1/4 कशी फाइंड करायची हे परत डिस्कस करूया, जे मगाशी प्रॉब्लेम मध्ये डिस्कस केलं. सो कसं फाइंड करायचं 1/4 बघा. आता हे रद्द करतोय मी, या मेथडच्या ऐवजी आता करंट मेथड यूज करतोय. सो करंट मेथड मध्ये हे कसं फाइंड करायचं लक्ष दाखवा एकदा, ज्यांना समजलेलं आहे त्यांना. इथे परत एकदा काय बघायचं, x2 चा कोएफिशियंट 1 आहे का तर आहे 1. इथे पण या मेथड मध्ये पण x2 चा कोएफिशियंट 1 लागतो. सो इथे 1 आहे का तर आहे. सो कशाने डिवाइड करायची गरज नाहीये. इन्स्टेड इथे काय करूया आपण, तर याला डायरेक्टलीच इक्वेशन 1 म्हणूया. हे जे x2 + x - 20 = 0 आहे, याला डायरेक्टली इक्वेशन 1 म्हटलंय. आपल्याला दिलेली इक्वेशन आहे. आता मला हे पहिले दोन टर्म्स माझे फिक्सच आहेत. मला तिसरी टर्म काढायची आहे. तर तिसऱ्या टर्मला आपण k म्हणूया. सो लेट x2 + x + k. थर्ड टर्मला काय म्हणूया k. आता मला सांगा इथे प्लस आहे म्हणजे a + b चा फॉर्म्युला ऍडजस्ट होणार का a - b चा फॉर्म्युला ऍडजस्ट होणार. ऑब्वियसली जर इथे प्लस असेल तर +2b. इथे बघा इथे प्लस आहे तर याचा अर्थ इथे पण प्लस असला पाहिजे. आणि इथे मायनस आहे तर इथे पण काय असला पाहिजे, मायनसच असला पाहिजे, राईट. सो इथे प्लस आहे म्हणजे इथे प्लसच असणार. सो त्याला आपण इक्वल टू x + a चा होल स्क्वेअर लिहूया. जसं मगाशी x - a चा होल स्क्वेअर लिहिला होता कारण इथं मायनस साइन होती. इथे काय लिहिलं x + a चा होल स्क्वेअर. समजलं का लिहिलं x + a चा होल स्क्वेअर. सो मी काय कन्सिडर केलंय, माझ्या या फर्स्ट दोन टर्म्सला जेव्हा मी k ऍड करतो म्हणजे थर्ड टर्म ऍड करतो तेव्हा तो होल स्क्वेअर बनतो. आणि काय बनलाय तो होल स्क्वेअर x + a चा होल स्क्वेअर. इथे प्लस आहे सो इथे प्लस आहे. आता हे स्क्वेअरिंग करूया आपण. x + a चा होल स्क्वेअर काय येणार x² + 2ax + a². बरोबर. आता नेक्स्ट स्टेप काय करायची, कंपॅरिंग करूया. बघा फर्स्ट टर्म तर सेम आहे दोन्हीकडे, x² सेम आहे. फक्त x चे कोएफिशियंट आणि कॉन्स्टंट कंपेअर करूया. सो कंपॅरिंग कोएफिशियंट्स ऑफ x and constants on both sides. So coefficients of x and constants on both side compare केलं. बघा x चा कोएफिशियंट इकडे 2a आहे 2a आणि इथे किती आहे बघा 1. इकडे 2a आहे आणि इथे किती आहे 1. सो 1 = 2a किंवा 2a = काय आला 1. सो a = किती आला हाफ. आणि कॉन्स्टंट इथं k आहे आणि इथे काय कॉन्स्टंट a². मला k फाइंड करायचं आहे, मला a नाही फाइंड करायचा. इथं कॉन्स्टंट k आहे, इथं काय a². आता जेव्हा x चे कोएफिशियंट कंपेअर केले तेव्हा मला a ची व्हॅल्यू भेटली. ती व्हॅल्यू इथं a मध्ये पुट करायची. मग k किती येणार हाफचा स्क्वेअर, कारण k a हाफ आहे ना आणि k a² आहे. सो हाफचा स्क्वेअर किती आला 1/4. and this is my third term. मगाशी पण हीच आली होती बघा थर्ड टर्म 1/4 इथंच लिहिली होती मगाशी मी. सो सेम वेगळी मेथड यूज करून तीच व्हॅल्यू आपण फाइंड करू शकतो. आता काय करायचं 1/4 बोथ साइडला ऍड करा 1 च्या किंवा एका साइडला ऍड आणि मायनस करायचं. मी सपोज इकडेच या साइडला एकदा प्लस करतो आणि एकदा काय करतो मायनस 1/4. सो इक्वेशन 1 कसं लिहितोय बघा. इक्वेशन 1 becomes कसं लिहितोय इक्वेशन 1 x² + x. एकदा 1/4 ऍड केलं बघा +1/4. x² + x पहिले दोन टर्म लिहिले +1/4 लगेच काय लिहायचं -1/4. कारण ऍड मायनस करायचे. दोन्ही साइडला लिहायचे असतील इक्वल टू साइनच्या तर दोन्हीकडे प्लस करायचे. एका साइडला लिहायचे असतील तर एकदा प्लस आणि एकदा मायनस. आणि शेवटी त्यांचा दिलेला कॉन्स्टंट पण लिहूया. काय आहे तो कॉन्स्टंट -20. तो कॉन्स्टंट ॲज इट इज -20 = 0. सो एकदा प्लस केलं एकदा मायनस केलं थर्ड टर्म.
आता काय मला माहिती आहे हे पहिले 3 टर्म्स आहेत ते होल स्क्वेअर झाले. पहिले 3 टर्म्स काय झाले होल स्क्वेअर. कसे बघा x हा कोणाचा होल स्क्वेअर आहे x चा मिडल साइन प्लस सो इथं पण प्लस आणि 1/4 कोणाचा स्क्वेअर आहे हाफचा. x कोणाचा स्क्वेअर आहे x चा मिडल साइन प्लस सो इथे प्लस आणि हाफचा स्क्वेअर कोण असतो 1/4. सो हा पहिले 3 टर्म्स कोणाचा कंप्लीट स्क्वेअर झाला x प्लस हाफचा होल स्क्वेअर. इथे प्लस तर इथे पण प्लस आणि हे जे दोन कॉन्स्टंट आहेत हे आपण पलीकडे लिहूया. हा -1/4 इकडे नेल्यानंतर काय होईल +1/4 हा तिकडे नेला आणि -20 पण तिकडे नेल्यानंतर काय होईल +20. आता हे क्रॉस मल्टिप्लाय करूया. 4 × 20 80 सो 1 + 80/4 म्हणजेच 1 + 80 किती आला 81/4. सो x प्लस हाफचा होल स्क्वेअर इज इक्वल टू 81/4. आता काय करायचं टेकिंग स्क्वेअर रूट्स. सो टेकिंग स्क्वेअर रूट्स म्हटल्यानंतर काय येणार आहे x प्लस हाफ इज इक्वल टू प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 81/4. स्क्वेअर रूटला दोन आन्सर्स असतात प्लस मायनस. सो हा स्क्वेअर जेव्हा तिकडे जाणार टेकिंग स्क्वेअर रूट्स म्हटल्यानंतर तेव्हा प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 81/4 येणार. आता 81 हा पण परफेक्ट स्क्वेअर आहे आणि 4 पण परफेक्ट स्क्वेअर आहे. 81 हा कशाचा परफेक्ट स्क्वेअर आहे सांगा मला 9 चा आणि 4 कोणाचा आहे 2 चा. सो प्लस मायनस 9/2 येईल. सो काय येईल x प्लस हाफ इज इक्वल टू प्लस मायनस 9/2 म्हणजेच x इज इक्वल टू हा प्लस हाफ तिकडे गेल्यावर काय होणार मायनस हाफ प्लस मायनस 9/2. प्लस हाफ तिकडे गेला मायनस हाफ दोन्हीकडे बेस सेम आहे बघा 2 2 एकदाच लिहायचा खाली आणि वरती -1 प्लस मायनस 9 लिहायचं आहे. समजलं. आता ह्याच्यामध्ये एकदा मिडल साइन प्लस घ्यायची आणि एकदा मिडल साइन मायनस घ्यायची. सो -1 प्लस 9/2 आणि x इज इक्वल टू -1 मायनस 9/2. सो एकदा मिडल साइन काय घ्यायची प्लस आणि एकदा मिडल साइन घेतली मायनस. हे -1 ॲज इट इज इथं पण आहे इथे पण आहे होल डिवाइडेड बाय 2. मग आता x इज इक्वल टू काय येणार बघा 9 - 1 8 डिवाइडेड बाय 2 आणि इथं काय येणार -1 मायनस 9 -10 डिवाइडेड बाय 2. 8 डिवाइडेड बाय 2 किती आला 4. सो x इज इक्वल टू किती आला आन्सर 4 आणि x इज इक्वल टू -10 डिवाइडेड बाय 2 काय आला -5. So this is our final answer. X is equal to 4 and x is equal to -5 are the roots of quadratic equation. दोन्ही मेथडने सेम रूट्स आले. समजलं. आता मला सांगा हे रूट्स रॅशनल आहेत का इरॅशनल आहेत तर रॅशनल रूट्स आहेत. These are not irrational roots. हे काय सर्ड मध्ये आलेत का रूट्स असे मागाशी जे सोडवलं त्याच्यामध्ये 2 + -√19/5 असं आन्सर आलं होतं. ते प्लस मायनस √19 असल्यामुळे 19 परफेक्ट स्क्वेअर नव्हता ते रूट्स इरॅशनल होते. पण हे रूट्स कसले आले रॅशनल. याचा अर्थ हे जे दिलेले क्वेश्चन आहे ते आपण फॅक्टरायझेशनने पण सॉल्व्ह करू शकतो. का कारण रूट्स असले सिंपल आले. रूट्स मध्ये सर्ड मध्ये आलेत का रूट्स नाहीत आलेले तर रूट्स सिंपल आलेत रॅशनल टाइपचे. त्याच्यामुळे हे क्वेश्चन आपण फॅक्टरायझेशनने पण सॉल्व्ह करू शकतो. पण त्यांनी मेन्शन केलं होतं सॉलिड बाय कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड. सपोज कधी कधी मेन्शनच नाही केलं म्हणजे प्रॉब्लेम्स मध्ये कधी कधी काय असं मेन्शन केलं जात नाही नुसतं सॉल्व्ह म्हटलं जातं तर मार्क्स वरती ठरवायचं. जर 2 मार्क्सला असेल तर फॅक्टरायझेशनने सॉल्व्ह करायचं आणि जर 3 मार्क्सला असेल 4 मार्क्सला असेल तर कंप्लीटिंग स्क्वेअरने सॉल्व्ह करायचं. समजलं. म्हणजे मार्क्स वरती डिसाइड करायचं कोणती मेथड यूज करायची जर मेन्शन केली नसेल तर. इथं मी एक्सरसाइज 30 होती क्वेश्चन क्लिअरली मेन्शन्ड होता सॉलिड बाय कंप्लीटिंग बट दिस क्वेश्चन कॅन बी सॉल्व्ह बाय फॅक्टरायझेशन ऑल्सो. व्हाय इट कॅन बी सॉल्व्ह बाय फॅक्टरायझेशन बिकॉज दिस आर रॅशनल रूट्स. बघा सॉल्व्ह करून बघूया आपण रिव्हिजन होईल आपलं जस्ट. हेच आन्सर येणार आहेत 4 आणि -5 कसे येतात बघा लक्ष द्या. कसं करतो फॅक्टरायझेशन. इथं a आपला 1 आहे a × c प्रोडक्ट काढतो. a किती आहे 1 आणि c किती आहे -20. a1 c -20 1 × -20 20 चे असे फॅक्टर्स की मला इथं 1 पाहिजे बघा 1 + 1. सो 5 4 जा 4 ला निगेटिव्ह साइन देऊया. 5 × -4 इज -20 आणि 5 - 4 इज हाऊ मच +1. 5 - 4 is how much +1 and 5 × -4 is -20. So this x can be splitted as x² plus 5x minus 4x minus 20 equal to 0. म्हणजे या x च्या ऐवजी मी हे स्प्लिटिंग केलं 5x minus 4x कारण +1x आहे. समजलं. आता हे पहिले जे दोन टर्म्स आहेत त्याच्यातून x कॉमन काढूया आणि याच्यातून काहीतरी कॉमन काढूया. सो या पहिल्या दोघातून x कॉमन काढला तर आत राहिला x + 5 कारण x आणि x² मध्ये x कॉमन आहे. सो x + 5 ह्याच्यातून ही साइन जी इथे मायनस ती पण कॉमन आणि हा कोएफिशिएंट 4 कॉमन.
सो -4 कॉमन काढला तर इथे x राहिला, -4 into x -4x आणि मायनस प्लस मायनस साइन कॉमन काढल्यामुळे या मायनसचं काय झालं इथे प्लस आणि 4 into how much is 20 टेल मी 5 चा 4 into 5 is 20 सो इथे प्लस 5 आला इज इक्वल टू काय सांगा 0 इज इक्वल टू 0 समजलं. सो a into c चा यूज करून हे फॅक्टर्स पाडले आणि हे सॉल्व्ह करत चालले. आता हे जे दोन वेळा आले आत लिनियर फॅक्टर तो एकदा लिहायचा आणि बाहेरचा एकदा. सो x -4 एका ब्रॅकेट मध्ये आणि x + 5 एका ब्रॅकेट मध्ये इक्वल टू 0. आता प्रिन्सिपल ऑफ फॅक्टरायझेशन काय जर दोन लिनियर पॉलिनॉमियल फॅक्टर्सचा प्रोडक्ट 0 असेल तर दोन्ही पैकी एक तर 0 असला पाहिजे. म्हणजे x -4 इक्वल टू 0 और x + 5 इक्वल टू 0. म्हणजेच x इज इक्वल टू 4 और x इज इक्वल टू +5 तिकडे गेल्यावर -5. सो -4 इकडे गेल्यावर +4 आणि +5 तिकडे गेल्यावर -5 आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. बघा सेम रूट्स आले इकडे पण हे कंप्लीटिंग स्क्वेअरने फाइंड केले आणि हे कशाने फाइंड केले फॅक्टरायझेशन मेथड. नंबर 2 आहे x² + 2x - 5 is equal to 0. Always make sure that here it is 1. सो ऑलरेडी इथं 1 असल्यामुळे x² चा कोएफिशियंट 1 असल्यामुळे कशानेही डिवाइड करायची गरज नाही, डायरेक्टली याला इक्वेशन 1 असं म्हणून घेतो. आता x² + 2x हे माझे पहिले दोन टर्म्स आहेत, तिसरी टर्म मला k ऍडजस्ट करायची. सो काय लिहितो बघा लेट x² + 2x + k let x² + 2x + k b equal to x + a whole square. म्हणजे जेव्हा मी या पहिल्या दोन टर्म्सला k ऍड करणार, जेव्हा या पहिल्या दोन टर्म्सला मी जेव्हा हा k ऍड करणार तेव्हा हे तिन्ही मिळून परफेक्ट स्क्वेअर होणार म्हणजे x + a चा स्क्वेअर होणार. प्लस का घेतलं इथे कारण इथे प्लस साइन आहे बघा, इथे मायनस असते तेव्हा इथे पण मायनस घेतो. आता याचा होल स्क्वेअर करूया x² + 2ax प्लस काय आला a². नेक्स्ट स्टेप काय करायची आहे कंपॅरिंग करायचं आहे. कंपॅरिंग कोएफिशिएंट्स ऑफ x and constants on both sides. So coefficients of x and constants on both sides compare केल्यावर बघा x चा कोएफिशिएंट इथे 2 आहे आणि इथे 2 आहे. सो 2a इज इक्वल टू काय आला 2 म्हणजेच a इज इक्वल टू 2/2 a किती आला 1 आणि k म्हणजेच a² आहे बघा कॉन्स्टंट k आणि तो कॉन्स्टंट a². सो k आला a², a च्या ठिकाणी ही व्हॅल्यू पुट केली तर 1 चा स्क्वेअर काय आला 1. So what we have to adjust here k is equal to 1. So equation 1 कसं लिहितो बघा therefore equation 1 becomes एका साइडला ऍड पण करणार आणि मायनस पण करणार आहे. सो हे इक्वेशन कसं लिहितो x² + 2x पहिले दोन टर्म्स +1 केलं बघा हे +1 केलं जेणेकरून हे k ऍडजस्ट केला k टर्म ऍड केली त्याला म्हणजे हा परफेक्ट स्क्वेअर बनतोय आणि पुढे लिहायचं -1 +1 लिहिल्यानंतर लगेच -1 लिहायला विसरायचं नाही लक्षात आलं. सो +1 पुढे काय लिहिलं -1 आणि -1 लिहिलंय. सो परत एकदा -5 ऍज इट इज हा कॉन्स्टंट लिहायला विसरायचं नाही. बघा इथे कोण आहे हा कॉन्स्टंट -5 तो पण लिहायचा. सो +1 ऍडजस्ट केलं ते कॅन्सल व्हावं 1 - 1 कॅन्सल व्हावं मिनिंग चेंज नाही झालं पाहिजे. सो -1 लगेच ऍडजस्ट केला आणि परत हा कॉन्स्टंट काय लिहूया -5 इक्वल टू 0. समजलं. आता हे जे पहिले तिघ जण आहेत x² + 2x + 1 हा x + 1 चा होल स्क्वेअर झाला. x² कोणाचा स्क्वेअर आहे x चा, इथे मिडल साइन प्लस आहे सो इथे पण प्लस आणि 1 कोणाचा स्क्वेअर आहे 1 चाच राइट. सो x + 1 चा होल स्क्वेअर म्हणजे हे पहिले तीन टर्म्स झाले राइट. आणि -1 - 5 किती आला -6 इज इक्वल टू 0. -1 - 5 किती आला -6 आणि इक्वल टू 0. आता हे -6 तिकडे पाठवूया म्हणजे x + 1 होल स्क्वेअर इज इक्वल टू -6 तिकडे गेल्यानंतर काय होणार 0 + 6 + 6 टेकिंग स्क्वेअर रूट्स स्क्वेअर रूट्स घेतल्यानंतर काय होणार x + 1 इज इक्वल टू ±√6 कारण हा स्क्वेअर रूट होणार स्क्वेअर तिकडे गेला. सो x इज इक्वल टू +1 तिकडे गेल्यावर -1 ±√6 -1 +1 तिकडे गेला -1 ±√6. सो एकदा मध्ये प्लस लिहूया 6 हा काय परफेक्ट स्क्वेअर नाहीये बाहेर येणार नाही असाच राहणार आहे. सो तो इरॅशनल फॉर्म मध्येच आहे. -1 +√6 -1 मध्ये प्लस घेतलं बघा आणि एकदा लिहूया मध्ये -1 -√6 हे -1 आहे इथे पण -1 हे -1 आहे इथे पण -1 फक्त मिडल साइन एकदा प्लस घेतली आहे आणि मिडल साइन एकदा मायनस घेतली आहे. आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन.
सो दीज आर टू रूट्स ऑफ क्वाड्रेटिक इक्वेशन. पर्यंत आम्हाला कसले रूट्स सापडलेत सांगा? इरॅशनल रूट्स आहेत, ते एकमेकांचे कॉन्जुगेट्स आहेत. रॅशनल नसल्यामुळे हा दिलेला क्वेश्चन फॅक्टरायझेशनने सॉल्व्ह करता येणार नाही. x² + 2x - 5 = 0 कॅनॉट बी सॉल्व्ड बाय फॅक्टरायझेशन. नाउ लेट अस मूव टू द थर्ड क्वेश्चन. थर्ड क्वेश्चन काय दिलेला आहे बघा, मी नोट डाऊन करतोय टेक्स्ट बुक मधून. m² - 5 -3 sorry is equal to -3. m² - 5 is equal to -3. सपोज हे -3 मी इकडे आणलं तर ते +3 होईल. हे -3 इकडे आणलं तर काय होईल? +3 is equal to 0. याला इक्वेशन 1 म्हणून घेऊया. सो स्टँडर्ड फॉर्म मध्ये आणलेलं बघा कसं आणलं. m² - 5 m is equal to -3 लिहिलंय. हे -3 इकडे आणल्यानंतर +3 झालं. आता काय म्हणूया लेट. आता मला सांगा हे गिवन क्वेश्चन जो आहे तो x मध्ये आहे का m मध्ये आहे? तर m मध्ये. मगाशी जे क्वेश्चन सॉल्व्ह केले ते व्हेरिएबल x मध्ये होते, हा आता m मध्ये आहे. सो लेट काय करायचं? x² नाही m². लेट m² प्लस m² मायनस सॉरी m² इथं मायनस साइन आहे. सो -5 प्लस थर्ड टर्म काय ऍडजस्ट करूया k. सो हे पहिले दोन टर्म्स ऍज इट इज प्लस k इज इक्वल टू काय म्हणूया? m - a चा होल स्क्वेअर. m - a चा होल स्क्वेअर. मायनस साइन का इथं मायनस आहे, सो इथं पण मायनस. x यूज केलेलं नाही मी इथे, लक्षात घ्या. जर हे इक्वेशन x मध्ये असतं तर इथं x² घेतला असता, इथं पण x घेतला असता, इथं पण x घेतला असता. पण इथे m का घेतला? कारण इक्वेशन m मध्ये आणि डायरेक्टली सॉल्व्ह करायला स्टार्ट का केली? m² चा कोएफिशिएंट 1च आहे बघा. सो कशाने डिवाइड करायची गरज नाही. सो हे पहिले दोन टर्म्स आहेत माझे, हे दोन, आणि थर्ड टर्म मी कुठली कन्सिडर केली आहे? k, आणि ती मला फाइंड करायची. सो हे k टर्म जर या फर्स्ट टू टर्मला ऍड केलं तर हे तिघांचं कॉम्बिनेशन हा परफेक्ट स्क्वेअर बनतो. तो परफेक्ट स्क्वेअर काय आहे माझा? m - a चा स्क्वेअर. आता सांगा मला m - a चा होल स्क्वेअर काय येणार? m चा स्क्वेअर m² - 2ab. 2ab म्हणजे 2 * a * m येणार. m² - 2ab. a म्हणजे कोण आहे माझा? m आहे. b म्हणजे कोण आहे? a आहे. सो 2 * m * a म्हणजे 2ma लिहा किंवा 2am लिहा, प्लस शेवटचा टर्म b चा स्क्वेअर म्हणजे याचा स्क्वेअर काय येणार? a². आता कंपेअरिंग कोएफिशिएंट्स ऑफ m म्हणायचं, x नाही. कंपेअरिंग कोएफिशिएंट्स ऑफ m अँड कॉन्स्टंट्स ऑन बोथ साइड. आता m चे कोएफिशिएंट बोथ साइडला जर कंपेअर केले आपण तर बघा इकडे काय आहे? m² - 5m + k आहे आपल्याला. ओके, हे m² - 5m + k आणि m - a चा स्क्वेअर हा लिहिलाय. कोएफिशिएंट्स m चे कंपेअर केले तर इथं आहे -5 आणि इथं आहे -2a. सो -2a इज इक्वल टू किती आला? -2a इज इक्वल टू किती आला? -5. म्हणजेच a इज इक्वल टू काय आला? -5/-2. a इज इक्वल टू -5/-2. मायनस मायनस कॅन्सल म्हणजे 5/2. मग k इज इक्वल टू a² आहे बघा. k इज इक्वल टू किती आहे? a². कॉन्स्टंट कंपेअर केला मग a² म्हणजे किती आला? a आहे 5/2. मग 5/2 चा स्क्वेअर लिहायचा. a² म्हणजे 5/2, a 5/2 चा स्क्वेअर. मग k इज इक्वल टू किती येणार? 5 चा स्क्वेअर 25 आणि या 2 चा स्क्वेअर किती? 4. सो 25/4 इज माय लास्ट टर्म और द थर्ड टर्म व्हिच आय हॅव गोइंग टू ऍडजस्ट इन दिस इक्वेशन 1. सो 25/4 इक्वेशन 1 मध्ये एकदा ऍड करूया आणि एकदा काय करूया? सबट्रॅक्ट. मग इक्वेशन 1 काय होणार बघा? m² - 5 प्लस केलं 25/4 प्लस, जेणेकरून हे तिघं मिळून परफेक्ट स्क्वेअर झाले आणि एकदम मायनस करायचं. प्लस 25/4 मायनस 25/4 आणि हे त्यांचा कॉन्स्टंट जो आहे +3 तो ऍज इट इज लिहायचा. इज इक्वल टू काय येणार? 0. सो हा +3 ऍज इट इज हे ऍडजस्ट केलं. प्लस 25/4 मायनस 25/4 आणि फर्स्ट टू टर्म्स ऍज इट इज m² - 5 बिकॉज k is 25/4. बाय ऍडिंग 25/4 these three terms together become a complete square. आता हे तीन कोणाचे कंप्लीट स्क्वेअर झालेत बघा, मी इकडे लिहितोय. हे तिघं मिळून कोणाचे कंप्लीट स्क्वेअर झालेत? तर m² हा m चा होल स्क्वेअर आहे. हा m² जो आहे तो m चा होल स्क्वेअर. इथं मिडल साइन मायनस आहे, सो इथे पण मायनस देणार. m² हा m चा होल स्क्वेअर आहे. m² हा m चा होल स्क्वेअर आहे. सो m लिहिला पहिला. इथं मिडल साइन मायनस आहे, सो मायनस लिहिले इथे. बरोबर. आणि मला सांगा 25/4 कोणाचा स्क्वेअर आहे? तर 5/2 चा. 25/4 आहे 5/2 चा होल स्क्वेअर. सो 5/2 लिहायचं आणि याचा लिहायचा होल स्क्वेअर. समजलं? इज इक्वल टू हे जे दोघं जण प्रेझेंट आहेत ते कॉन्स्टंट्स -25/4 आणि 3 हे आपण तिकडे पाठवायचे RHS. -25/4 तिकडे गेल्यानंतर काय होणार? +25/4 आणि हा +3 तिकडे गेल्यावर काय होणार? -3. आता क्रॉस करूया इथे. 4 3 12.
सो 25 मायनस 12 डिवाइडेड बाय 4 1 जा 4 च येणार इथं डिनोमिनेटर 1 आहे इथे काही नाही म्हणजे सो 1 into 25 25 मायनस 4 3 जा 12 आणि इथे खाली 1 आहे 4 1 जा किती आला 4 25 मायनस 12 किती आला बघा 13/4 सो m minus 5/2 whole square is equal to 13/4 taking square roots स्क्वेअर रूट्स घेतल्यानंतर इथं काय राहणार m minus 5/2 आणि इकडे होणार प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 13/4 प्लस मायनस घ्यायला विसरायचं नाही स्क्वेअर रूट्सला दोन आन्सर असतात आता मला सांगा 13 हा काय परफेक्ट स्क्वेअर नाहीये सो तो सरळ मध्येच राहणार प्लस मायनस रूट 13 फक्त 4 हा परफेक्ट स्क्वेअर आहे 4 चा बाहेर काय येणार 2 4 कोणाचा परफेक्ट स्क्वेअर आहे 2 चा सो रूट 4 चं 2 बाहेर आलं आणि 13 सर्ड फॉर्म मध्येच राहणार सो m minus 5/2 is equal to प्लस मायनस रूट 13/2 आता हे मायनस 5/2 तिकडे पाठवूया सो काय होणार प्लस 5/2 होणार आणि हे प्लस मायनस रूट 13/2 समजलं हे मायनस 5/2 काय झालं प्लस 5/2 आता 2 जो बेस आहे तो एकदा लिहायचा आणि वरचं लिहायचं सो काय येणार आहे बघा m is equal to 5 प्लस मायनस रूट 13 डिवाइडेड बाय खाली काय येणार आहे फक्त 2 कारण 2 बेस कॉमन आहे एकदाच लिहायचा क्रॉस मल्टिप्लिकेशन करायची गरज नाही आता मध्ये एकदा प्लस लिहायचा एकदा मायनस लिहायचं सो दोन आन्सर्स आले एक आन्सर आहे m is equal to 5 प्लस रूट 13/2 जेव्हा मध्ये प्लस साइन घेतली आणि दुसरा आन्सर आहे m is equal to 5 minus root 13/2 so these are two answers are the roots of quadratic equation finally म्हणायचं एकदा मध्ये प्लस घेतलं तर हे आलं आणि एकदा मध्ये मायनस घेतलं तर हे आलं so these are the two roots of quadratic equation फोर्थ क्वेश्चन इथे मी नोट डाउन केलंय बघा 9y² minus 12y plus 2 is equal to 0 आता बघा इथं y² चा कोएफिशिएंट 1 नाहीये इन्स्टेड 9 आहे सो इनिशियली आपण कंप्लीट इक्वेशनला 9 ने डिवाइड करूया सो डिवाइडिंग बाय 9 on both sides का गरजेचं आहे कारण की what is the necessary condition while solving completing square method always the coefficient of first term इथं जो फर्स्ट टर्म असतो x² असेल y² असेल m² असेल त्याचा कोएफिशिएंट नेहमी 1 पाहिजे सो डिवाइडिंग बाय 9 ऑन बोथ साइड्स 9 ने इथे डिवाइड केल्यानंतर y² राहणार मायनस इथे 12/9y होईल प्लस 2/9 इज इक्वल टू 0/9 किती आहे 0च आहे 9/9 1 मायनस 12/9 प्लस 2/9 9 ने डिवाइड केलं आणि 0/9 किती आहे 0च आहे आता बघा हे 12/9 जे आहे ते पण 3 च्या टेबल मध्ये आहे 3 4 जा आणि 3 3 जा सो 4/3y असं लिहू शकतो बघा 3 4 जा 12 आणि 3 3 जा 3 4 जा 12 3 3 जा सो 4/3y प्लस 2/9 इज इक्वल टू 0 याला इक्वेशन काय म्हणूया 1 आता लेट हे पहिले दोन टर्म्स ऍज इट इज थर्ड टर्म मला ऍडजस्ट करायचे सो लेट y² minus 4/3y पहिले दोन टर्म ऍज इट इज थर्ड टर्मला काय म्हणूया k म्हणजे या पहिल्या दोन टर्म्सला जेव्हा मी थर्ड टर्म k ऍड करणार तेव्हा हे तिघांचं कॉम्बिनेशन परफेक्ट स्क्वेअर होणार कोणाचा परफेक्ट स्क्वेअर होणार y घ्यायचा व्हेरिएबल x घ्यायचा नाही y मध्ये येते y आणि साइन कुठली येते मायनस सो मायनस a चा स्क्वेअर इथे साइन मायनस आहे तर मायनस घेणार इथे प्लस असेल तर इथं पण प्लस घेणार आता याचा होल स्क्वेअर करूया a minus b चा होल स्क्वेअर काय a² minus 2ab म्हणजे 2 into y into a y into a म्हणजे a into y लिहिलं तरी चालेल प्लस b चा स्क्वेअर म्हणजे कोण येणार a². आता नेक्स्ट स्टेप तुम्हाला माहिती आहे काय करायचं कंपॅरिंग कोएफिशिएंट्स ऑफ y चे कोएफिशिएंट कंपेअर करायचे y² सेमच आहे सो y चे कोएफिशिएंट आणि कॉन्स्टंट्स कंपेअर करायचे कंपॅरिंग coefficients of y and constants on both sides so constants पण कंपेअर करायचे coefficients of y पण कंपेअर करायचे coefficients of y कंपेअर केल्यावर इथं किती आहे सांगा -2a is equal to इकडे काय आहे सांगा -4/3 इकडे आहे -2a आणि इकडे काय आहे -4/3 and कॉन्स्टंट कंपेअर केल्यावर k इज इक्वल टू किती आहे सांगा a² इथं k आणि इथं कॉन्स्टंट कोण आहे a². सो मायनस मायनस साइन कट होणार आहे a इज इक्वल टू 4 हे 2 ने इकडे डिवाइड होणार आहे सो 2 into 3 2 ने इकडे काय होणार डिवाइड सो 4/2 into 3 मायनस मायनस कट होणार आहे सो आता बघा हे सॉल्व करूया 2 ने इकडे डिवाइड झाल्यावर 2 2 जा
2 2 जा, सो वरती 2 आला आणि खाली किती आला 3. कशा आलं? सो a ची व्हॅल्यू आली 2/3. मग k किती असणार आहे? 2/3 चा स्क्वेअर, कारण k स्क्वेअर आहे ना. सो 2/3 चा स्क्वेअर किती आला? 4/9. 2/3 चा स्क्वेअर किती आला? 4/9. हा जो नंबर आहे हा आपला थर्ड टर्म आहे, जो आपण इक्वेशन 1 मध्ये ऍड पण करणार आहे आणि सबट्रॅक्ट पण करणार आहे LHS साइडला. सो इक्वेशन 1 बिकम्स, इक्वेशन 1 ला काय फॉर्मॅट मध्ये लिहू शकतो आपण? इक्वेशन 1 बिकम्स y² मायनस 4/3y. पहिले दोन टर्म ऍज इट इज लिहिले बघा. y² मायनस 4/3y प्लस k कोण आहे आपला? 4/9. आता एकदा ऍड केला म्हणजे जर एकदा काय करायचा? सबट्रॅक्ट. एकदा प्लस केला तर एकदा लगेच काय करायचं? सबट्रॅक्ट. आणि त्यांचा पण कॉन्स्टंट लिहून घेऊया. त्यांचा कॉन्स्टंट किती आहे? 2/9. हा लिहायला विसरायचं नाही. सो प्लस 2/9 इज इक्वल टू 0. सो बघा हे पहिले दोन टर्म्स प्लस k ऍड केला 4/9, एकदा ऍड केला म्हणजे एकदा सबट्रॅक्ट केला -4/9, आणि हा त्यांचा जो प्लस 2/9 आहे इथं साइन प्लस आहे बघा, प्लस 2/9 पण लिहून घेतला इक्वल टू 0. आता हे जे पहिले तिघ जण आहेत हे परफेक्ट स्क्वेअर आला. कोणाचा परफेक्ट स्क्वेअर आहे? y² कोणाचा असतो? y चा. इथे साइन मायनस आहे म्हणजे इथं पण मायनस, बरोबर. आणि 4/9 कोणाचा असतो? 2/3 चा. y² y चा, इथे मायनस आहे सो इथे मायनस घ्यायचा. आणि 4/9 कोणाचा असतो? 2/3 चा. 2 चा 4 आणि 9 कोणाचा? 3 चा. सो 2/3 ह्याचा काय आला तो? होल स्क्वेअर इज इक्वल टू हे निगेटिव्ह 4/9, हा -4/9 आहे, तो तिकडे गेल्यानंतर काय होणार सांगा? +4/9. हा -4/9 तिकडे गेला 0 कडे तर काय होणार? +4/9. आणि हा +2/9 तिकडे गेल्यावर काय होणार? -2/9. हा -4/9 चं झालं +4/9, हा +2/9 चं झालं -2/9. आता दोन्हीकडे खाली 9 बेस सेम आहे, सो 4 - 2 किती आला? 2. सो 4 - 2/9. सो 4 - 2 2/9 आला. आता टेकिंग काय म्हणायचं? स्क्वेअर रूट्स. सो टेकिंग स्क्वेअर रूट्स कसं कन्वर्जन होणार आहे बघा. आता टेकिंग स्क्वेअर रूट्स, टेकिंग स्क्वेअर रूट्स असं म्हटलोय मी. काय होणार बघा? y - 2/3 इज इक्वल टू तो स्क्वेअर पलीकडे गेल्यानंतर प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ काय होणार? 2/9. प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ काय होणार? 2/9 पलीकडे गेल्यानंतर. दॅट इज इक्वल टू प्लस मायनस 2 हा परफेक्ट स्क्वेअर नाही, सो √2 ऍज इट इज राहणार वरती. √2 इरॅशनल नंबर. आणि 9 हा परफेक्ट आहे कोणाचा? 3 चा. सो स्क्वेअर रूट ऑफ 9 चं बाहेर काय येणार? 3. सो प्लस मायनस √2/3. न्यूमरेटर आहे तसा राहिला, डिनॉमिनेटर जो होता 9 तो परफेक्ट स्क्वेअर असताना त्याचा 3 बाहेर आला. सो y - 2/3 इज इक्वल टू प्लस मायनस √2/3. हे -2/3 पलीकडे पाठवूया. सो y इज इक्वल टू काय होईल? 2/3. हे -2/3 इकडे गेल्यानंतर +2/3 झाली, इथं प्लस साइन आली, आणि हे प्लस मायनस ऍज इट इज √2/3. सो हे -2/3 चं इकडे गेलं काय झालं? 2/3. आता बेस सेम आहे बघा 3 3. सो वरच्यांची ऍडिशन आणि सबट्रॅक्शन आहे बघा, प्लस मायनस आहे, प्लस मायनस. सो वरचे 2 + -√2 ऍज इट इज, आणि खाली काय येणार? 3. सो एकदा आता मध्ये प्लस घेऊया आणि एकदा काय घेऊया? मायनस, म्हणजे दोन रूट्स भेटतात. सो y इज इक्वल टू 2 + √2/3 and y is equal to 2 - √2/3 are the roots of quadratic equation. असं फायनली मेन्शन करायचं. are the roots of quadratic equation. समजलंय? असंच आपण आता नेक्स्ट क्वेश्चन सॉल्व्ह करूया. फिफ्थ नोट डाऊन केला बघा. 2y² + 9y + 10 इज इक्वल टू 0. इथे y² चा कोएफिशियंट 1 नसल्यामुळे आपण या 2 ने डिवाइड करूया. सो डिवाइडिंग बाय 2 ऑन बोथ साइड्स असं मी मेन्शन केलं. सो 2 ने इथे डिवाइड केल्यानंतर काय राहणार? y² + 2/2 होणार, 9/2 होणार इथे, 9/2y, कारण 9 ला 2 ने डिवाइड केलं, प्लस 10/2 किती आला? 5 इज इक्वल टू 0/2 किती येणार? 0. So I have divided this given equation by 2. 2/2 is 1y², 9/2, 10/2 is 5 and 0/2 is 0. Equation 1 म्हणूया. आता काय करणार आहे मी? लास्ट टर्म फाइंड करणार आहे. त्या लास्ट टर्मला आपण k लेट करूया. लेट फर्स्ट 2 टर्म्स माझे हेच आहेत, y² + 9/2y, y² + 9/2y प्लस शेवटची टर्म जी मला फाइंड करायची आहे त्याला मी k लिहितो. काय लिहितो? k. जेव्हा या दोन टर्म्सला ही k टर्म ऍड केली तेव्हा या तिघांचा मिळून परफेक्ट स्क्वेअर झाला. त्या परफेक्ट स्क्वेअरला काय लिहितो? y + a चा स्क्वेअर. इथं प्लस का घेतला? इथे प्लस आहे बघा, इथे प्लस आहे, सो इथे पण प्लस घ्यायचा. ही साइन बघायची इथे. सो y + a चा काय लिहिला? होल स्क्वेअर. आता याचं स्क्वेअरिंग करतो. y² + 2ay + a². आता कंपेअर करायचे बोथ साइडला कोएफिशियंट y चे आणि कॉन्स्टंट्स. कंपेअरिंग
कोएफिशिएंट्स ऑफ y and constants on both sides. मग कंपेअरिंग केल्यानंतर काय येणार बघा, y ची कोएफिशिएंट इथं आहे 2a, सो 2a इज इक्वल टू इथे काय आहे प्लस 9/2, सो 9/2 लिहूया. अँड k इज इक्वल टू इथे k आहे आणि इथं काय आहे a स्क्वेअर, सो k इज इक्वल टू a स्क्वेअर. कॉन्स्टंट कंपेअर केलं. आता 2 ने इकडे मल्टिप्लाय करणार आहे मी, कारण इथं डिवाइड करणार आहे, सॉरी या साईडला, कारण इथं मल्टिप्लायड फॉर्मॅट मध्ये. मग a इज इक्वल टू 9 अपॉन घेणार 2 × 2 4 होणार इथे. Therefore k is equal to ही जी a ची व्हॅल्यू 9/4 आली आहे, इथे पुट केल्यानंतर 9/4 चा स्क्वेअर म्हणजे k ची व्हॅल्यू किती आली 81/16. 9 चा स्क्वेअर 81 आणि 4 चा स्क्वेअर किती आला 16. आता ही जी 81/16 टर्म जी आहे k टर्म, ती आपण इक्वेशन 1 मध्ये ऍड करणार आहे आणि एकदा सबट्रॅक्ट करणार आहे, जेणेकरून त्याला आपण परफेक्ट स्क्वेअर मध्ये कन्वर्ट करता येईल, कंप्लीट स्क्वेअर मध्ये. सो इक्वेशन 1 बिकम्स, इक्वेशन 1 मध्ये बघा फर्स्ट टू टर्म्स ॲज इट इज y² प्लस 9/2y प्लस ही k ची टर्म ऍड करूया एकदा 81/16 आणि एकदा मायनस करूया मायनस 81/16 आणि शेवटचा कॉन्स्टंट टर्म जो आहे तो आहे तसा प्लस 5 इज इक्वल टू काय सांगा 0. सो एकदा प्लस केलं एकदा मायनस केलं आणि बाकीचे दोन टर्म्स पहिले आणि हा कॉन्स्टंट ॲज इट इज लिहिलाय. आता हे जे तीन टर्म्स आहेत हे परफेक्ट स्क्वेअर झाले. y² कोणाचा परफेक्ट स्क्वेअर आहे y चा, इथे साइन प्लस आहे, सो इथे पण काय आला प्लस. आणि 81/16 कोणाचा परफेक्ट स्क्वेअर आहे बघा 9/4 चा. 81/16 कोणाचा आहे 9/4 चा, सो 9/4 आणि याचा कंप्लीट स्क्वेअर. आता हे जे दोघं आहेत इथे कॉन्स्टंट्स ते आपण RHS ला पाठवूया. मायनस 81/16 तिकडे गेल्यानंतर काय होणार प्लस 81/16, हे तिकडे गेल्यानंतर प्लस 81/16 आणि प्लस 5 तिकडे गेल्यानंतर मायनस 5. ओके 16 × -5 किती आहे -80. 16 5 जा 80 आहे ना आणि मायनस साइन ॲज इट इज डिवाइडेड बाय ह्याचा डिनॉमिनेटर 1 आहे, सो 181 जा 81 च आला आणि 16 1 जा खाली किती येणार 16. 81 - 80 किती आला 1/16. सो y + 9/4 होल स्क्वेअर इज इक्वल टू 81 - 80 1 आणि खाली 16. टेकिंग काय म्हणायचं आता स्क्वेअर रूट्स. सो टेकिंग स्क्वेअर रूट्स y plus 9/4 is equal to plus minus square root of 1/16. y plus 9/4 is equal to plus minus square root घेतल्यानंतर plus minus साइन द्यायची 1/16. बरोबर. आता मला सांगा प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 1/16. 1 पण परफेक्ट स्क्वेअर आहे आणि 16 पण परफेक्ट स्क्वेअर आहे. Therefore y plus 9/4 is equal to plus minus रूट 1 चा आन्सर 1च आहे आणि रूट 16 चा आन्सर 4 आहे, सो 1 बाय काय येणार 4. समजलं. रूट 1 चा आन्सर 1 आहे कारण 1 परफेक्ट स्क्वेअर आहे आणि रूट 16 चा 4 आहे, सो प्लस मायनस 1/4. Therefore y is equal to हे प्लस 9/4 पलीकडे पाठवूया ते काय होणार मायनस 9/4 आणि हे प्लस मायनस 1/4 ॲज इट इज. सो हे प्लस 9/4 इकडे पाठवलं RHS ला मायनस 9/4 झालं, हे प्लस मायनस आणि 1/4 ॲज इट इज. आता दोघांचा बेस सेम आहे, सो एकदाच लिहायचा -9 हे -9 प्लस -1 आणि खाली बेस किती आहे 4. सो y is equal to -9 प्लस -1/4 आलाय. आता मध्ये एकदा प्लस घेऊया आणि एकदा मायनस घेऊया. सो y is equal to -9 प्लस 1 लिहूया डिवाइड बाय 4 अँड द अनदर रूट इज y is equal to -9 आणि मध्ये लिहूया -1, सो मायनस आणि हा घेऊया 1 डिवाइड बाय 4. -9 ॲज इज लिहिले, तो -9 मेन्शन करायचा आहे, फक्त मिडल साइन एकदा प्लस घ्यायची आणि एकदा इथं मायनस घ्यायची. -9 + 1 किती आला सांगा -8/4 आणि -9 - 1 -10/4 ऍडिशन करायची आणि मायनस साइन द्यायची. 9 + 1 10 -9 - 1 -10 -9 + 1 सबट्रॅक्शन करायची पण मोठ्या नंबरची साइन द्यायची. 9 मोठा नंबर आहे, सो -8 आला. आता -8/4 किती आला बघा -2, सो दिस इज वन रूट. अँड y is equal to 4 च्या टेबल मध्ये 10 नसतो, जस्ट रिड्यूस फॉर्म मध्ये लिहूया, दोघं पण 2 च्या टेबल मध्ये 2 5 जा 2 2 जा, सो -5/2. 2 5 जा 10 2 2 जा, सो -5/2. इथे पण बघा आपल्याला कसले आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन मेन्शन करूया. इथे पण आपल्याला कसले रूट्स सापडले रॅशनल रूट्स आहेत, म्हणजे हा जो क्वेश्चन होता हा फॅक्टरायझेशनने पण सॉल्व्ह करता येऊ शकतो बिकॉज दिस रूट्स आर रॅशनल. समजलंय. आता आपण लास्ट क्वेश्चन कडे मूव्ह करणार आहे. लास्ट क्वेश्चन आहे आपला 5x² इज इक्वल टू 4x + 7. लास्ट क्वेश्चन मी आता इथे नोट डाऊन करतोय 6th वन एक्सरसाइज मधला.
You have to solve it by completing square method. 5x square is equal to 4x plus 7. सो स्टँडर्ड फॉर्म मध्ये लिहिण्यासाठी जे 4x plus 7 RHS ला आहे ते इकडे घेऊन येतो, म्हणजे काय होईल 5x square minus 4x आणि प्लस 7 इकडे आल्यानंतर minus 7 is equal to 0. हे दोन्ही इकडे आले. आता मला सांगा कंप्लीटिंग स्क्वेअर मेथड मध्ये कंपल्सरी x स्क्वेअर चा कोएफिशिएंट किती लागतो 1. सो डिवाइडिंग बाय 5 करूया कारण इथे 5 मेन्शन आहे. सो डिवाइडिंग बाय 5 ऑन बोथ साइड्स. सो बोथ साइड्स ला 5 ने डिवाइड केलेलं आहे इक्वेशनच्या. इथं 5/5 1x स्क्वेअर. सो x स्क्वेअर मेन्शन करतो, इथे 1 लिहायची गरज नाही, 5 ने डिवाइड केले. मायनस इथे काय येणार 4/5 हे x, हे 4 ला 5 ने डिवाइड झालं बघा इथे, ही मायनस साइन ॲज इट इज. मायनस इथे काय येणार 7/5 इज इक्वल टू 0/5 किती आहे सांगा 0. 0/5 इज 0. त्याला इक्वेशन काय म्हणूया 1. सो 5 ने डिवाइड केलं आणि इक्वेशन 1 म्हटलं. इथे 5 ला डिवाइड केलं 1 आलं. इथे 4/5 ही मायनस साइन ॲज इट इज, ही पण मायनस साइन ॲज इट इज आणि 7/5. आता काय करूया, हे पहिल्या दोन टर्म्सला लास्ट टर्म k ऍड करूया जेणेकरून ते तिघांचं कॉम्बिनेशन परफेक्ट स्क्वेअर बनेल. सो लेट x square minus 4/5x हे पहिले दोन टर्म्स आहेत माझे ॲज इट इज नोट डाऊन केलेत बघा हे दोन टर्म्स. त्याला काय ऍड करूया प्लस k. थर्ड टर्म काय कन्सिडर केली मी k. जेव्हा या दोघांना थर्ड टर्म k ऍड केली जाते तेव्हा या तिघांचं मिळून परफेक्ट स्क्वेअर होतो. तो परफेक्ट स्क्वेअर x मध्ये असणार कारण हे x मध्ये आहे. सो x आणि तो कोणती साइन आहे बघा मायनस आहे का प्लस आहे मायनस आहे, म्हणजे तो a मायनस b चा होल स्क्वेअर होणार आहे. a प्लस b चा नाही होणार, इथं मायनस साइन असल्यामुळे. सो मायनस आणि याला आपण a म्हणूया. सो x मायनस a चा होल स्क्वेअर. आता स्क्वेअरिंग करूया याचं x स्क्वेअर मायनस 2ax प्लस a स्क्वेअर. x चा स्क्वेअर x स्क्वेअर मायनस 2 into a into b म्हणजे 2 into x into a किंवा 2 into a into x लिहिलं तरी चालेल. प्लस b चा स्क्वेअर काय आला a स्क्वेअर. आणि इकडे या साइडला राहिलं x स्क्वेअर मायनस 4/5x प्लस k. आता काय करायचंय कंपॅरिंग करायचंय बोथ साइडला. कंपॅरिंग कोएफिशिएंट्स ऑफ x and constant on both sides. सो सांगा मला कोएफिशिएंट ऑफ x किती आहे. इथे -2a आहे आणि इकडे -4/5. सो RHS ला काय आहे -2a कोएफिशिएंट ऑफ x आणि LHS ला कोएफिशिएंट ऑफ x काय -4/5. निगेटिव्ह आहे बघा -4/5. सो -2a इज इक्वल टू -4/5 आणि कॉन्स्टंट्स काय LHS ला k आहे आणि RHS ला a स्क्वेअर आहे. सो आता हे निगेटिव्ह साइन कॅन्सल होणार आहे. सो 2a इज इक्वल टू काय राहील 4/5. आता हा 2 इकडे गेल्यावर काय होणार डिवाइड होणार आहे. सो a इज इक्वल टू 4/2 into 5. इकडे 2 इकडे खाली मल्टिप्लाय झाला या 5 म्हणजे 4 ला डिवाइड झालाय. निगेटिव्ह साइन कॅन्सल झाली. 2 2 जा आहे. सो इथं वरती 2 आला आणि खाली किती आला 5. समजलं 2 2 जा 4 आहे म्हणजे k ची व्हॅल्यू किती आली a चा स्क्वेअर म्हणजे 2/5 चा स्क्वेअर. k म्हणजे लास्ट टर्म काय असणार आपली a चा स्क्वेअर. a कोण आहे आपला 2/5 म्हणजे 2/5 चा स्क्वेअर. 2 चा स्क्वेअर किती आहे 4 आहे आणि 5 चा स्क्वेअर किती आहे 25. सो दिस इज आवर लास्ट टर्म 4/25. ही टर्म आपण इक्वेशन 1 मध्ये ऍड करणार आणि मायनस करणार, एकदा प्लस आणि एकदा मायनस. सो इक्वेशन 1 बिकम्स first term x square as it is, second term -4/5x as it is. हे पहिले दोन टर्म आहेत असे लिहून घेतलेत बघा. आता एकदा प्लस करू 4/25. एकदा काय केलं प्लस केलं 4/25 आणि एकदा काय करूया मायनस करूया 4/25. सो प्लस 4/25 मायनस 4/25 आणि त्यांचं जे -7/5 कॉन्स्टंट आहे हा -7/5 तो ॲज इट इज. सो -7/5 इक्वल्स टू काय 0. आता हे जे पहिले तीन टर्म्स आहेत हे परफेक्ट स्क्वेअर आले. x स्क्वेअर कोणाचा x चा. इथं मायनस आहे सो इथं पण मायनस आणि 4/25 कोणाचा आहे 4/25 2/5 चा आहे. 4/25 कोणाचा आहे 2/5 चा. x स्क्वेअर म्हणजे x चा. मिडल साइन मायनस का कारण इथं मायनस आहे. a मायनस b चा होल स्क्वेअर मध्येच इथं मायनस साइन येते. a स्क्वेअर -2ab प्लस b स्क्वेअर बरोबर. इथं b स्क्वेअर आहे म्हणजे इथं b आला पाहिजे. 4/25 कोणाचा स्क्वेअर आहे 2/5 चा. सो त्याचा होल स्क्वेअर इज इक्वल टू हे दोन्ही कॉन्स्टंट जे आहेत तिथे हा आणि हा हे दोन्ही आपण तिकडे पाठवूया. -4/25 चं पण +4/25 होईल आणि -7/5 चं पण +7/5. सो हे दोन्ही निगेटिव्ह टर्म्स आपण तिकडे नेले, दोघं पण पॉझिटिव्ह झाले. आता या दोघांचा LCM 25 आला.
4/25 आणि 7/5 मध्ये 25 आणि 5 चा एलसीएम जे डिनॉमिनेटर्स आहेत त्यांचा एलसीएम 25. सो 25 चा न्यूमरेटर ॲज इट इज लिहायचा प्लस 5 into how much is 25? 5 5 चा बरोबर. 5 into how much is 25? 5 5 चा. मग त्या 5 ने या वरच्या 7 ला मल्टिप्लाय करायचं. 25 एलसीएम आहे तो तसाच ठेवला, त्याचा न्यूमरेटर 4 ॲज इट इज लिहायचा प्लस 5 ने कशाला मल्टिप्लाय केलं 25 भेटतं 5 ने. सो त्याच्या न्यूमरेटर 7 ला 5 ने मल्टिप्लाय केलं. समजलं. आता हे सिम्प्लिफाय करूया आपण. सिम्प्लिफाय केल्यानंतर काय येणार आहे बघा, लक्ष द्या इकडे. दॅट इज इक्वल टू 4 प्लस 7 5 चा किती आहे सांगा 35 डिवाइड बाय खाली 25 आणि इकडे LHS ला काय राहिलाय x minus 2/5 चा स्क्वेअर दॅट इज इक्वल टू 5 प्लस 35 किती आहे 39 अपॉन 25. 7 5 आला 35 35 प्लस 4 39 डिवाइड बाय 25. आता काय म्हणूया टेकिंग स्क्वेअर रूट्स. टेकिंग स्क्वेअर रूट्स. So taking square roots x minus 2/5 is equal to काय येणार प्लस मायनस स्क्वेअर रूट ऑफ 39 अपॉन 25. स्क्वेअर रूटला दोन आन्सर्स आहेत प्लस मायनस. सो प्लस मायनस रूट 39/25 स्क्वेअर इकडे गेला स्क्वेअर रूट झाला प्लस मायनस 39 हा परफेक्ट स्क्वेअर नाहीये. सो 39 ॲज इट इज राहणार, तो इरॅशनल फॉर्म मध्ये राहणार आणि 25 परफेक्ट स्क्वेअर आहे. 25 चा बाहेर काय येणार इथे 5 येणार. 25 5 चा परफेक्ट स्क्वेअर आहे. So x minus 2/5 is equal to plus minus root 39 upon 5. So x is equal to हा minus 2/5 तिकडे गेल्यावर काय होणार plus 2/5 minus 2/5 तिकडे गेला plus 2/5 plus minus square root of 39 upon 5. आता दोघांचा बेस सेम आहे बघा 5 5. सो तो एकदाच लिहायचा खाली आणि वर जे प्रेझेंट आहे 2 प्लस मायनस रूट 39 इथे लिहायचं. सो आता मध्ये एकदा प्लस घेऊया. सो 2 प्लस रूट 39 अपॉन 5 आणि एकदा मध्ये मायनस घेऊया. सो 2 मायनस रूट 39 अपॉन 5. सो एकदा मध्ये प्लस घेतला हा आणि एकदा मध्ये मायनस घेतला. दीज आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन. आर द रूट्स ऑफ क्वाड्रॅटिक इक्वेशन फायनली मेन्शन करायला विसरायचं नाही. आणि इथे पण आपल्याला हे दोन इरॅशनल रूट्स सापडले जे एकमेकांचे काय कॉन्जुगेट्स आहेत. समजलंय. असेच तुम्ही सगळे क्वेश्चन्स आता नोटबुक मध्ये सॉल्व्ह करायचे, प्रॅक्टिस करायचे. हा टाइप थोडासा लेंदी आणि टफ आहे. फॅक्टरायझेशन सारखा एवढा इझियर नाहीये. वारंवार सॉल्व्ह केल्यानंतर रिपीटेडली प्रॅक्टिस केल्यानंतर तुमचा परफेक्ट होऊन जाणार आहे. सो ही एक्सरसाइज पण सॉल्व्ह करायची आणि या रिलेटेड सॉल्व्ड एक्झाम्पल्स जे दिले टेक्स्ट बुक मध्ये ते पण तुम्ही सगळे कंप्लीट करायचे असाइनमेंटसाठी.